जाम पे जाम पियो तो सिर बरात गुजर जाएगी, जाम पे जाम पियो तो सिर बरात गुजर जाएगी। अरे प्याला शरद पवार नाम का पियो, तुम्हारी जिंदगी सुधर जाएगी, तुम्हारी जिंदगी सुधर जाएगी। पेटून उठा आज सारे, सळसळू द्या तुमचे रक्त, पेटून उठा आज सारे, सळसळू द्या तुमचे रक्त। तुतारी घेऊन हाती जिंकूया राज्याचे तख्त, करू वज्रमुठ साहेबांसाठी एक वार। जरा सर्वांचा शेवटपर्यंत या कोकणाच्या लाल मातीचा आवाज येऊ देत। महाराष्ट्राचा स्वाभिमान कोण? महाराष्ट्राचा स्वाभिमान कोण? महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार। 84 वर्षाचा तरुण योद्धा आज कोकणाच्या लाल मातीत आलाय। आमचे तडफदार जिगरबाज आपल्या सर्वांसाठी या चिपळूण संगमेश्वर मतदार संघासाठी जीवाचं रान करणारे आमचे प्रशांत यादव यांना आशीर्वाद देण्यासाठी आमचं दैवत आमचे साहेब आले। आपल्याला येणाऱ्या विधानसभेत इथून तुतारी खणखणीत वाजवायची आहे, वाजवायची आहे का नाही? वाजवायची आहे का नाही? मग मला एक वचन द्या, साहेबांना वचन द्यायचं, या लाल मातीतून वेळात वेळ काढून प्रशांत यादवांना आशीर्वाद द्यायला आले। आपली मशाल हाती घ्यायची। सर्वांनी साहेबांना वचन द्या, आपल्या सर्वांच्या हाती एक मशाल आहे। जरा आपल्या सर्वांच्या मोबाईल टॉर्च ऑन करा, सर्वांच्या टॉर्च ऑन करा आणि साहेबांना या ठिकाणी वचन द्यायचंय की साहेब आजपासून येणारे सबंध वर्ष आम्ही आदरणीय साहेबांच्या विचारांसाठी आहोत। सर्वांचे मोबाईल, सर्वांची मशाल मला हाती दिसले पाहिजे। अगदी सर्वांनी शेवटपर्यंत आपले मोबाईल टॉर्च ऑन करा आणि आपल्याला सर्वांना वचन द्यायचंय की प्रशांत यादवांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत। उभे आहोत की नाही? महाराष्ट्राचा स्वाभिमान कोण? महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार। अंधार होत चालला एक दिवा पाहिजे, अंधार होत चालला एक दिवा पाहिजे आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे। या चिपळूण नगरीमध्ये आमच्या आदरणीय साहेबांचं, आमच्या दैवताचं ऐतिहासिक स्वागत करायचंय। साहेबांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी आपले दोन्ही हात वर करावेत, अगदी सर्वांनी दोन्ही हात वर करायचे शेवटपर्यंत आणि साहेबांचं एक ऐतिहासिक स्वागत या ठिकाणी करायचंय। साहेबांच्या सन्मानासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट या ठिकाणी करायचा आहे। महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार। रामकृष्ण हरी। मला एकदा सर्वांची वज्रमूठ दिसू दे। रामकृष्ण हरी। महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार। धन्यवाद। थँक्यू, थँक्यू सर। तुतारीच्या जयघोषात आपण स्वागताकडे वळत आहोत। विनंती करणार आहोत या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून विजयाची तुतारी वाजवण्यासाठी सज्ज असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस, आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, युवकांचे आयडॉल आदरणीय प्रशांतजी यादव साहेब, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष आदरणीय सुरेश उर्फ वारकेशेठ बने, आपण आपल्या शुभास्ते आदरणीय सन्माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, माजी केंद्रीय कृषी मंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष यांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया। तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी आज सन्मान होत आहे।
मित्रांनो, चंदन कापलं तरी त्याचा सुगंध सोडत नाही, ऊस पिळला तरी त्याचा गोडवा सोडत नाही. त्याप्रमाणे चांगलं आचरण असणारा माणूस किती अडथळे आले तरी आपले उदात्त गुण सोडत नाही. आणि 84 वर्षाचा असणारा योद्धा आपल्या पक्षासाठी, आपल्या कार्यकर्त्यासाठी तळमळीनं या कोकणात आलाय. आणि नांदी ठरणारे, भविष्यात तुतारी फुंकण्यासाठी सज्ज असणारे सर्व कोकणवासीय जरा जोरदार टाळ्या होऊ जाऊ द्या. महाराष्ट्राचा हुंकार थरथर दिल्लीचा दरबार, महाराष्ट्राचा हुंकार थरथर दिल्लीचा दरबार. चिपळूण तालुका वकील संघटनेच्या वतीनं देखील साहेबांच्या ठिकाणी स्वागत केलं जातंय. चिपळूण तालुका वकील संघटना पटपड्या हा योद्धा कणखर ॲडव्होकेट नैना पवार, त्याचबरोबर ॲडव्होकेट अजय कांबळे आणि त्यांचे असणारे सगळे सहकारी या ठिकाणी चिपळूण तालुका वकील संघाच्या वतीनं आदरणीय साहेबांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहेत. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था कोकणच्या सहकार क्षेत्रातली असणारी जीवन वाहिनी या चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं देखील आदरणीय साहेबांच्या ठिकाणी स्वागत केलं जातंय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 50 शाखांच्या माध्यमातून जवळपास 1.5 लाख सभासद असणारी आपली सर्वांची असणारी अस्मिता चिपळूण नागरीच्या वतीनं हा सन्मान केला जातोय आदरणीय साहेबांचा. त्याचबरोबर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं देखील या ठिकाणी क्रांतीचे सन्मान्य इब्राहिमभाई दलवाई आणि त्यांचे असणारे सगळे सहकारी आदरणीय साहेबांचं स्वागत या ठिकाणी करतायत. आदरणीय इब्राहिमभाई दलवाई आणि त्यांचे सहकारी. यानंतर मी विनंती करणार आहे महिला जिल्हाध्यक्षा दीपिका कोतवडेकर आणि चिपळूणचे सन्मान्य तालुकाध्यक्ष मुरादभाई एडरेकर त्यांच्या समवेत सन्मान्य देवरुखचे आमचे लिंगायत साहेब आपण आपल्या शुभास्ते आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आदरणीय बाळासाहेब पाटील माजी सहकार मंत्री आणि विद्यमान आमदार कराड उत्तर यांना या ठिकाणी आपण सन्मानित करूया. आदरणीय सन्माननीय बाळासाहेब पाटील. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून धन्यवाद. नंतर आपण सर्वांचे सन्मान करणार आहोत. कळतोय या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकाकडे दुकानं असं म्हणतात की लक्ष्य साध्य करण्यासाठी केवळ चांगले विचार असून उपयोग नाही, तर त्या विचारांना योग्य प्रवाहात असणारी चांगली माणसं मिळणं महत्वाचं असतं. आणि असंच एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात लाभले, ज्यांच्या माध्यमातून कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक, सहकार आणि राजकीय या सर्व क्षेत्रात अनेक माणसं जोडली. टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया चिपळूण संगमेश्वरचं उज्ज्वल भवितव्य भावी आमदार आदरणीय सन्माननीय प्रशांतजी यादव साहेब. प्रास्ताविक या ठिकाणी कमेंट करताय. स्पीकर बंद करा. तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या जाहीर सभेनिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय पवार साहेब, त्यांच्या समवेत उपस्थित असलेले माजी मंत्री बाळासाहेब पाटील, चिपळूणचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय रमेशभाई कदम, पक्षाचे कोकणातले निरीक्षक बबनजी कनावजे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष कुमारजी शेट्टे साहेब, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे साहेब, राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्या नलिनीताई भुवड, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण साहेब, काँग्रेसचे नेते इब्राहिमभाई दलवाई, ज्येष्ठ नेते राजाभाऊ लिमये, शिवसेनेचे तालुका प्रमुख विनोदजी झगडे, बाळा कदम, त्याचबरोबर व्यासपीठावरील सहकार मंत्री आमचे बाळासाहेब पाटील आणि त्याचबरोबर व्यासपीठावरती उपस्थित असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले विविध मान्यवर आणि उपस्थित असलेले आपण सर्व प्रचंड संख्येने उपस्थित असलेले बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, आज पवार साहेबांच्या आगमनाने आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने चिपळूणसाठी आणि कोकणासाठीचा ऐतिहासिक दिवस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काल पवार साहेब ज्यावेळी पाटणमार्गे चिपळूणला येत होते त्याच वेळेला या सगळ्या गोष्टींची प्रचिती आपल्याला पाहायला मिळाली. हजारोंच्या संख्येने साहेबांचं स्वागत करण्यासाठी लोक रस्त्यावरती उभी होती आणि तशाच पद्धतीनं आज सुद्धा साहेबांना भेटण्यासाठी, साहेबांना पाहण्यासाठी एवढ्या विराट जनसमुदाय या ठिकाणी जो जमलेला आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचं पहिल्यापासून मनापासून शतशः धन्यवाद देतो की आपल्या सर्वांचं पवार साहेबांवर किती प्रेम आहे हे याच्यातून व्यक्त होतं. आज या ठिकाणी पवार साहेब येत असताना पवार साहेबांनी कोकणासाठी जे काही केलेलं आहे ते आपण सगळे मंडळी विसरलेले नाही आहेत. मग 2005चा महापूर असेल, 2019ची तीव्र दुर्घटना असेल, या सगळ्या वेळी पवार साहेब कोकणात आपल्यासाठी ज्या पद्धतीने धावून आले आणि पवार साहेबांनी ज्या पद्धतीने आपल्या सगळ्यांना आधार दिला, हा आधाराचा ओलावा आजही कोकणातल्या प्रत्येकाच्या मनामनात आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी आज एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने आपण सगळेजण उपस्थित राहिले आहात. आज याबरोबर पवार साहेबांच्या पक्षाची जबाबदारी माझ्यावरती, खांद्यावरती असेल. राष्ट्रवादी काँग्रेसचे या तालुक्याचे माजी आमदार रमेशभाई असतील, जिल्हाध्यक्ष बारकाशेठ बनेसाहेब असतील. परंतु पक्ष फुटल्यानंतर ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये या सगळ्या मंडळींच्या सोबत आपण जे काम सगळ्यांनी केलं आहे त्या कामाचा प्रत्ययही आज आपल्याला पाहायला मिळतोय आणि खऱ्या अर्थाने आपण तळागाळातली राष्ट्रवादी पुन्हा एकदा पवार साहेबांच्या सोबत आणली याचं प्रत्ययसुद्धा आज आपल्याला या सभेतून पाहायला मिळत आहे. आज पवार साहेबांच्यामुळं आपल्याला अनेक गोष्टी मिळाल्या, पण हे मिळूनसुद्धा आपल्यातले काही जण ज्यावेळी पक्षातून बाजूला गेले त्यावेळी एक प्रकारची पोकळी तयार झाली होती आणि अशा परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून पुन्हा एकदा चिपळूण तालुका असेल, रत्नागिरी जिल्हा असेल, या ठिकाणी हा पक्ष मजबूत करण्यासाठी जे काम करतो आहोत त्याला आशीर्वाद देण्यासाठी आज पवार साहेब स्वतः या ठिकाणी आलाय. हे आपल्या आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांचं भाग्य आहे. साहेब, या ठिकाणचे अनेक प्रश्न आहेत. आज कोकणातल्या येताना रस्त्याची दुर्दशा आपण पाहिली आहे. याबरोबरच हायवेचा प्रश्नाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला चांगली कल्पना आहे की पुणे मुंबई हा महामार्ग अद्यापही गेले 17 वर्ष झाला पूर्ण झालेला नाही. साहेब, हा कनेक्टिव्हिटीचा प्रश्न आणि रोजगाराचा प्रश्न ही खरी आमच्या कोकणाची मुख्य समस्या आहे. साहेब, आम्ही रोजगाराच्या माध्यमातून वाशिष्ठी डेअरी उभी केली आणि या वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून काम करताना लक्षात येत आहे की गेल्या 10 वर्षात कोकणातल्या आमच्या तरुणांना कोणत्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध नसल्यामुळे आज आमच्या तरुणांना हाताला काम नाही.
काय करायचं हा मोठा प्रश्न इथल्या तरुणांना भेडसावत आहेत. आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमचे तरुण इकडे उपस्थित आहेत, पण साहेब यांचं भविष्य अंधकारमय आहे. कारण जे कारखाने या अगोदर आले त्या कारखान्यांच्या मध्ये आता नोकर भरती होत नाही, त्या कारखान्यामध्ये आता कंत्राटी पद्धतीने भरती होते आणि नवीन कुठलाही प्रकल्प आजपर्यंत कोकणासाठी आलेला नाही. आमची या दृष्टीने मागणी आहे साहेब, आपण असताना 3 MIDC आज आमच्या जवळ आहेत. आज लोटे परशुरामची MIDC आहे, खेरडीची MIDC आहे, खडपोलीची MIDC आहे. पण साहेब या MIDCच्या बाबतीत नंतरच्या काळामध्ये लक्ष न दिल्यामुळे अनेक कारखाने बंद अवस्थेत आहेत, अनेक जागा या बंद कारखान्याने अडकवलेल्या आहेत. आमचे नवीन तरुण उद्योजक काम करू इच्छितात, पण या सगळ्यांना काम देण्यासाठी या सगळ्यांना जागा आम्ही उपलब्ध करून देऊ शकत नाही. ही जरी मंडळी आज काम केली तरी त्या मंडळींच्या माध्यमातून अनेकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. साहेब त्याचबरोबरचे अनेक छोटे मोठे प्रश्न आहेत. आज खूप वेळ होत असल्यामुळे मी या सगळ्या प्रश्नांना बोलणार नाही, आपल्याला त्याची सगळ्यांना कल्पना आहे. पण ही सगळी मंडळी पुन्हा आपल्यासाठी या कोकणासाठी आशेनं आपल्याकडे बघतायत. कारण गेल्या 10-15 वर्षात आपला संपर्क कमी झाला, जनतेला आज कोणी इथं वाली उरलेला नाही आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात ही मंडळी पुन्हा एकदा उद्याच्या कोकणसाठी आणि उद्याच्या महाराष्ट्रासाठी अपेक्षेने आपल्याकडे पाहत आहेत आणि त्यांना आपण दिलासा देऊ शकता ही खात्री असल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर साहेब काही मंडळी मगाशी भेटली, पुराचा प्रश्न आमच्या इथं जो आहे त्याच्यातून नद्या गाळानं भरलेली आहे आमची वाशिष्ठी, परंतु हे ऐतिहासिक शहर आहे. या शहरातील पुराचा प्रश्न आपण गंभीर बघितलेला आहे, पण या बाबतीत कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आजपर्यंत ज्या पद्धतीने राजकीय प्रयत्न व्हायला पाहिजे होते त्या पद्धतीने झाले नाहीत. कारण हा पूर सातत्याने 5-10 वर्षाने येतच राहणार आहे आणि त्याच्यासाठी कायमस्वरूपीची तरतूद ही कुठल्या ना कुठल्या माध्यमातून करणं गरजेचं आहे. आणि ही जर मोठी समस्या तुटली तर आज जे चिपळूण वाढतंय ते चिपळूण उद्या भविष्यातही चांगल्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं शहर म्हणून ओळखलं जाईल. अशा अनेक समस्या आहेत. आमच्या कंत्राटी शिक्षकांच्या समस्या आहेत, हातपाटी वाळूवाल्यांच्या व्यवसायांच्या समस्या आहेत. त्याचबरोबर आज आमच्याकडे जांभा व्यावसायिकांच्या अडचणी आहेत. पर्यावरणाच्या नावाखाली अनेक अडचणी प्रशासनाकडून निर्माण केल्या जातात, पण आम्ही लोकमंडळी त्याकडे ज्या पद्धतीने या लोकांना आधार द्यायला पाहिजे त्या बाबतीत कमी पडतोय. साहेब तुमचा आशीर्वाद आणि तुम्ही पाठीशी असलात तर भविष्यातले सगळे प्रश्न आपण मार्गी आम्ही लावू शकतो. कारण त्यासाठी तुमचा तुमचा हात पाठीवर असणं गरजेचं आहे आणि तो आज हात पाठीशी देण्यासाठी आज आपण इथं उपस्थित आहात हे आमचं सर्वांचं भाग्य आहे. 2 दिवसापूर्वी या ठिकाणी अगोदर सभा झाली. आमच्या काही मित्रांनी त्या सभेचा अभूतपूर्व सभा म्हणून उल्लेख केले. आता त्यांना मी विचारेन की ही आजची सभा तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये लिहिणार आहात? कारण साहेब हे अशा पद्धतीचं राजकारण करून लोकांना संभ्रमित करण्याचं काम चालू होतं आणि आज आपण येऊन ते दाखवून दिलं की पवार साहेब हा विचार काय आहे, पवार साहेब ही दिशा काय आहे. आणि म्हणून आज आपल्या लोकांना ह्याची खात्री मिळण्यासाठी आपण या ठिकाणी आलात हे बरं झालं. अनेकांनी त्यावेळी आमच्यावरती टीका केली, आमच्या संस्थांवर टीका केली, परंतु साहेब आम्ही 30-35 वर्षाच्या कारकिर्दीत जे काम उभं केलं आहे ते या सगळ्या लोकांच्या विश्वासाच्या जोरावरती केलं आहे. हीच आमची संपत्ती आहे आणि आता जर तुमचा आशीर्वाद पाठीशी आहे त्यामुळे मी एवढंच सांगेन की या सगळ्या मंडळींना की आपण आपलं काम करा, आम्हाला उघडून टाकण्याची भाषा करू नका. कारण आमचा बाप इथं बसलेला आहे आणि आता ते कुणाला यापुढे शक्य होणार नाही. आणि एवढंच बोलून आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की ज्याच्यासाठी पवार साहेब आज महाराष्ट्रभर फिरतायत, ज्या स्वाभिमानासाठी भविष्याच्या लढाईसाठी पवार साहेब जे तुमच्या आमच्यासाठी आज जे रात्रंदिवस मेहनत करतायत त्या महाराष्ट्राच्या भविष्यासाठी स्वाभिमानासाठी पवार साहेबांना साथ देण्यासाठी तुम्ही आम्ही या पुढच्या काळात पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहून या महाराष्ट्राचं उद्याचं भविष्य घडवण्याचं काम करायचं आहे. एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले, त्याचबरोबर आमच्या महाविकास आघाडीचे सुद्धा
पदाधिकारी गेले कित्येक दिवस चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात जे काम करतायत या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि साहेब, या पुढच्या काळात आपण जी जबाबदारी जाल ती जबाबदारी प्रामाणिकपणे या लोकांसाठी पार पाडण्याचा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रशांत जी यादव साहब आगे बढ़ो. प्रशांत जी यादव साहब आगे बढ़ो. धन्यवाद. यानंतर पुढील मनोगताकडे आपण बोलतोय. जे अवघड असेल ते सोपं करावं, जे सोपं असेल ते सहज करावं, जे सहज असेल ते सुंदर करावं आणि जे सुंदर असेल त्यावर मनापासून प्रेम करावं, याचं नाव जीवन. आणि या सुंदर जीवनाची अनुभूती ज्यांच्या वक्तृत्वातून आपण संपूर्ण महाराष्ट्रातून अनुभवली ते कोकणातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. आदरणीय सन्माननीय मधुकरजी भावे साहेब. देशाचे नेते आदरणीय पवार साहेब आणि व्यासपीठावरील सर्व नेते, एवढी माणसं आहेत की माझ्या भाषणाला 5 मिनिटं आहेत, पण कोणाचंही नाव न घेता पवार साहेब हे प्रातिनिधिक नाव घेऊन आज या चिपळूण नगरातून उद्याच्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा बिगुल महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने आज या ठिकाणी वाढलेला आहे. आता मेळावा, काल परवा एक मेळावा झाला आठवडी बाजारासारखं एका बाजूला. आज हा मेळावा महाराष्ट्राला गरजून सांगतो आहे की परिवर्तन अटळ आहे, परिवर्तन होणार आहे आणि परिवर्तन झाल्याशिवाय मी म्हणणार नाही हे मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे. पवार साहेब, आज तुमच्या एवढा प्रचंड नेता महाराष्ट्रात आमच्या सगळ्यांच्या समोर असताना 50व्या वर्षी महाराष्ट्र विधानसभेत पवार साहेबांना 50 वर्ष झाली म्हणून विरोधी पक्ष नेत्यांनी त्यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडला. जगाच्या इतिहासात असं कोणतंही उदाहरण नाही आहे की विरोधी पक्ष नेता मुख्यमंत्र्यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडतो. 75 वर्ष झाली पवार साहेबांना. तेव्हा देशाचे पंतप्रधान भाजपचे अटल बिहारी वाजपेयी टोकियोहून येतात महालक्ष्मी रेसकोर्सवर आणि सांगतात ये मेरे दल के नहीं है, लेकिन जब गुजरात में भूकंप हुआ तो मुझे बोले भूकंप से कैसा छूटना मैं जानता हूँ, मैं गुजरात जाना चाहता हूँ. देश में 750 सांसद है, उसमें अकेले शरद जी निकले जो बोले मैं गुजरात जाना चाहता हूँ और इसीलिए मैं आज आया हूँ. ये देशाचा पंतप्रधान सांगतो आणि देशाच्या राष्ट्रपती पंतप्रधान 7 राज्याचे मुख्यमंत्री 80 वर्षी ज्याचा सत्कार करतात. जगाच्या पाठीवर असं एकही उदाहरण तुम्हाला सापडणार नाही. एवढा मोठा नेता आज चिपळूणच्या नगरात आलेला आहे. ही नुसती परिवर्तनाची लढाई नाही आहे, ही केवळ सरकार बदलण्याची लढाई नाही आहे. महाराष्ट्राला अपेक्षित असलेले यशवंतराव चव्हाण, वसंतदादा, शरद पवारांच्या कल्पनेतलं सरकार सुसंस्कृत सरकार आणायचं आहे. लाडक्या बहिणींची जाहिरात जास्त झाली, सरकारी खजिन्यातले 1500 रुपये तुम्हाला वाटतायत, पण याच माणसांनी महिला आयोग निर्माण केला आणि महिलांना शक्ती दिली ती पवार साहेबांनी दिलेली आहे. पोलिसांची महिलांमधली भरती पवार साहेबांनी केलेली आहे. तुम्हाला पंचायत समिती, जिल्हा परिषदेतल्या जागा पवार साहेबांनी दिलेल्या आहेत. तेव्हा खरा भाऊ कोण आणि 3 महिने सरकार असे परत पैसे देणारा कोण, हा फरक महिलांनी समजून घेतला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि ते महाराष्ट्राचं राजकारण, काल कोणीतरी इथे म्हणालं की गाळ उपसला पाहिजे. महाराष्ट्राच्या राजकारणाचं गटार केलेलं नाही, सांगितलं पाहिजे की महाराष्ट्राच्या राजकारणाचं गटार पहिल्या स्वच्छ करा आणि मग दुसरे गाळ उपटण्याचे उद्योग सुरू करा. हा महाराष्ट्र कसा होता? अण्णाचे शिंदे लोकसभेचे उमेदवार होते 62 साली, काँग्रेसचे विरोधी पक्षाचे होते, दादासाहेब रुपे होते. अण्णाचे शिंदे दादासाहेबांच्या घरी गेले आणि म्हणाले
दादासाहेब तुम्ही माझ्या विरोधात श्रीरामपूरला तुमची सभा होईल, दुपारचं जेवण माझ्याकडे, आणि दादासाहेब म्हणले मान्य, पण अकोल्याला जेव्हा तुम्ही याल तेव्हा दुपारचं जेवण माझ्याकडे. काँग्रेसचा नेता, विरोधी पक्षाचा लोकसभेचा नेता श्रीरामपूरला दादासाहेब ग्रुप होते अण्णासाहेबाच्या घरी जेवाला, आणि अकोल्याला अण्णासाहेब शिंदे दादासाहेब ग्रुप होतेच्या घरी जेवाला. हे महाराष्ट्राचं राजकारण आहे. विरोधी पक्षाला कधी या महाराष्ट्रात यशवंतरावनी असेल, पवारसाहेबांनी असेल, कोणी शत्रू मानलेलं नाही. आज शत्रुत्वाची भावना निर्माण करण्याचं काम, जाती जातीत मतभेद निर्माण करण्यात, भांडणं लावण्याचं काम मोठ्या प्रमाणात आज महाराष्ट्रात सुरू झालेलं आहे. आणि म्हणून सगळ्यात धोका लोकशाहीला नुसतं नाही तर या देशातल्या ऐक्याला एक मोठा धोक्या लावण्याचं काम जी माणसं करतायत, तोडफोडीचं कामं करतायत, जी ज्या माणसानं शरद पवारांनी एवढं मोठं केलं. अरे बापाला बाप तुम्ही म्हणणार नाही तर तुम्ही कोणाच्या बरोबर राहणार आहात? हा तुमचा बाप आहे. त्या बापाला सोडून जे गेले त्यांना आयुष्यात हाय लागल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला सांगतो. आणि म्हणून तुम्ही सत्तेत आहात, त्याबरोबर काही बोलू शकता, काही करू शकता, पण दुसऱ्यांनाही बोलता येतं एवढं फक्त लक्षात ठेवा. आणि उद्याचा महाराष्ट्र जो घडवायचा आहे तो पवारसाहेबांच्या ताकदीवर, पवारसाहेबांच्या निर्णयावर. आणि म्हणून एवढा प्रचंड मेळावा. प्रशांत तुम्ही एवढी छान डेअरी उभी केलीत. सुभाषराव तुम्ही 50 वर्षामध्ये 50 शाखा निर्माण केल्यात. आता याच्या विरुद्ध बोलल्याशिवाय त्यांच्यावर आहे काय दुसरं? हे तर मुद्दे आहेत त्यांच्याजवळ. आणि म्हणून जे चांगलं आहे ते नाहीसं करायचं. ज्या संस्था चांगल्या उभ्या राहिल्या त्या डिस्टर्ब करायच्या, हेच तर काम आहे. आमचे एक उपमुख्यमंत्री आहेत, त्यांची निशाणी कमल नाही आहे, त्यांची निशाणी छिन्नी आणि हातोडा आहे. छिन्नी आणि हातोडा त्यांना घरपोड्या म्हणतात महाराष्ट्रामध्ये. आज ही प्रतिमा निर्माण झाली महाराष्ट्रात त्यांची. महाराष्ट्र घडवण्याचं काम नाही त्या मंडळींनी केलं, महाराष्ट्र बिघडवण्याचं काम केलं, महाराष्ट्र घडवण्याचं काम केलं. माणूस या ठिकाणी हा नेता तुमच्या समोर बसलेला आहे, त्याचं नाव शरद पवार आहे. आणि म्हणून 50 वर्षामध्ये यशवंतरावांनी जो महाराष्ट्र घडवला, पवारसाहेबांनी जो महाराष्ट्र घडवला, या महाराष्ट्रातले 16 कायदे असे आहेत की जे देशानं स्वीकारलेले कायदे आहेत. आता गेल्या 4 वर्षामध्ये, गेल्या 10 वर्षामध्ये मी महिलांना विचारतो, भगिनीनो 2014 साली कोथिंबीरीची जुडी कितीला होती? कोथिंबीरीची जुडी कितीला होती? 2 रुपयाला होती. आज कोथिंबीरीची जुडी 300 रुपयाला झाली. गणपतीच्या दुर्वा 30 रुपयाला झाल्या. महंगाई की बडी मार. अब की बार मोदी सरकार 2014 ते 2024 या महाराष्ट्रात, या देशात सामान्य माणसाला जगणं अशक्य करून टाकलं तुम्ही. आणि 5 कॉर्पोरेटकरणांच्या हातामध्ये सगळी सत्ता केंद्रित केली. या विरुद्ध आवाज उठवणारा महाराष्ट्रातला नेता फक्त शरद पवार आहे साहेब. आणि म्हणून इथे जमा झालेल्या प्रत्येकाला मुद्दाम सांगतो. आणि मी मुद्दाम सांगायला का आलो आहे? भावे असून सांगायला आलो आहे. भावे असून सांगतोय मी तुम्हाला. सर्व जाती धर्माला बरोबर गेल्याशिवाय हा देश कुणालाही चालवता येणार नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून गांधी, नेहरू, यशवंतरावांचा विचार घेऊन शरद पवार या ठिकाणी आलेले आहेत. वेळ कमी आहे, पवार साहेबांना कार्यक्रम आहेत, पण काल 7 तासाचा प्रवास करून चिपळूणला आले. आज 650 लोकांना सकाळपासून पवार साहेब भेटलेले आहेत. 84 वर्षाचा तरुण. आणि म्हणून साहेब या 84 वर्षाच्या तरुणाला हा 85 वर्षाचा म्हातारा नमस्कार करतो आहे. आणि म्हणून जीवाचे पर्यंत आम्ही तुमच्या मागे ठामपणे उभे राहू. पुन्हा एकदा यशवंतरावांचा महाराष्ट्र उभा करायचा आहे. आणि तुम्हाला एक चांगल्या निमित्ताने कार्यकर्ता चिपळूणमध्ये मिळालेला आहे. ही पी.के. सावंतांची भूमी आहे, पुरोगामी विचाराची भूमी आहे. तिथे प्रशांतसारखा एक हिरा तुम्हाला सापडला आणि तुम्ही त्याला पैलू पाडून
पक्षाचा राष्ट्रीय सचिव केलात, महाराष्ट्राचा सचिव केलात, उद्या त्याला जी जबाबदारी द्याल चिपळूणकरांच्या शिरपेचा मानाचा तुरा खोला जाईल एवढं त्या निमित्ताने सांगतो. आपल्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि ही एकजूट विधानसभा निवडणुकीपर्यंत कायम टिकवा आणि महाराष्ट्रातलं हे सरकार आपल्याला घालवायचं आहे. लक्षात ठेवा, हे सरकार जाणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर 6 महिने मी अभिमानाने सांगतो साहेब, मी एकटा होतो, मी लिहिलं होतं 250 पेक्षा भाजप पुढे जाणार नाही, 400ची वोटं सोडून द्या. आणि महाराष्ट्रात 30 म्हणजे 3 जूनला निवडणुकीच्या आदल्या दिवशीचे ते लेखात पडलं होतं. 30 म्हणजे 30 आल्या. आज सांगून जातो 23 तारखेला नोव्हेंबरमध्ये निकालल्यानंतर महाराष्ट्रात हे सरकार राहणार नाही, राहणार नाही, राहणार नाही. आणि त्याचे नायक शरद पवार साहेब असतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आदरणीय भावेसाहेब यांनी या सभेला या ठिकाणी संबोधित केलेलं आहे. यानंतर ज्या व्यक्तिमत्वानं चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं असणारं कार्य केलं आणि गेले 5 वर्षात त्यांचा असणारा झंझावत आपण पाहतोय, तर त्यांच्या वेबसाईटचं या ठिकाणी आपण उद्घाटन करतोय. प्रशांतजीयादव.com ही वेबसाईट आणि त्याचबरोबर त्यांचं प्रशांत पर्व हे असणारं जे पुस्तक याचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. मी विनंती करणार आहे सर्वप्रथम आपण वेबसाईटचं क्लिक करून आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण स्वागत करीत आहोत. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. प्रशांतजीयादव.com प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार संस्थापक अध्यक्ष, वाशी सिव्हिल अँड मिल्क प्रॉडक्ट्स, आर्किटेक्ट इंजिनियर स्वतः आहे आणि त्या माध्यमातून चिपळूण संगमेश्वरचं असणारं उज्ज्वल भवितव्य प्रशांत पर्व ही चिपळूण संगमेश्वरच्या विकासाची नांदी असणारं हे पर्व आपण अनुभवणार आहोत. ते चिपळूण संगमेश्वरचं असणारं उज्ज्वल भवितव्य भावी आमदार आदरणीय प्रशांत यादव साहेब यांच्या पुस्तकाचं या ठिकाणी प्रकाशन होत आहे. प्रशांत पर्व या ठिकाणी मान्यवरांच्या साक्षीनं या ठिकाणी त्याचं असणारं उद्घाटन होत असणारं आदरणीय पवार साहेब, त्यांच्या समवेत असणारे बाळासाहेब पाटील, आदरणीय रमेशभाई कदम, त्याचबरोबर सर्व मान्यवर अधिकारी यांच्या साक्षीनं आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्याचबरोबर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि महाविकास आघाडी. धन्यवाद. यानंतर आपण पुढील मनोगतासाठी आमंत्रित करत आहोत जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुरेश शेठ उर्फ बारके शेठ बने, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि विद्यमान जिल्हाध्यक्ष आदरणीय सुरेशजी बने साहेब. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या असणाऱ्या महिला जिल्हाध्यक्षा अरुणताई आमरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. अरुणताई आमरे. सन्मान्य आमचे नेते आणि प्रीतितुल्य शरदराव पवार साहेब, माजी आमदार रमेशभाई कदम, बबनराव आणि आमचे पाटील साहेब, माजी मंत्री आणि यादव साहेब, यादव मॅडम, सन्मान्य व्यासपीठ साहेब, मी 2019मध्ये आपल्या पक्षात आलो आमदारांच्या बरोबर. नंतर आमदार जेव्हा तिकडे निघाले तेव्हा माझ्या तालुक्यातले बाबा साळवी, बाबा सावंत, बाबा नलिदाई, नलेश वोड असे आम्ही 4-5 जण पहिला बॅनर लावला तालुक्यात. आमदार आम्हाला भेटायला आले, तुम्ही जरा थांबा. तर मी बोललो नाही, आता एकदा आणला तुम्ही पवारसाहेबांबरोबर, आता आम्ही इथे थांबतो. तर बोलले 4 जण थांबून तुम्ही काय करणार? तर बोललो काय करायचं आता 5 वर्ष तुम्ही काय, 4 वर्ष तुमच्यावर असताना काय केलं? मी काही नाही केलं. ठीक आहे, ते गेले निघून. नंतर बोलले काय हा 4 जणांना घेऊन हा काय परिवर्तन करणार आहे? पण साहेब हे आज त्यांनी येऊन पाहिलं पाहिजे, कारण त्याला निवडून आणायला पण माझाच तेवढा अधिकार होता. तेव्हा पण चिपळूण संगमेश्वर तालुक्यामध्ये मी एकटाच त्यांचा नेता, बाकीचे त्याच्याकडे नेतेच नव्हते. पण
आज जे मला विश्वास होता की पवारसाहेबांची लोक जागेवर आहेत आणि ही सर्व लोक साहेब चिडीने बाहेर आले की पवारसाहेबांनी त्याला एवढं देऊन एवढं सर्व करून त्यांना आमदार बनवलं आणि पवारसाहेबांना विसरलं. त्या रागापोटी हे पब्लिक सर्व आलेलं आहे, हे कार्यकर्ते सर्व चिडलेले आहेत. हे त्यांनी विसरू नये की हे चीड तुझ्यावर आहे, ही मिटिंगच विजयाची आहे. आणि यादव साहेब तुम्हाला पण माझी नम्र विनंती आहे, तुम्ही आमदार हे 100% होणार. आम्ही तुमचं कुठेही तुम्ही आमदार होणं याच्या नुकसान करणार नाही. पण आपण एवढ्या सर्व लोकांसाठी एवढ्या लोकांचा आलेल्या माणसाला सन्मान द्या. बाकी हे लोक भुकेलेली कशाला नाहीत, तुमच्या पैशाला किंवा ह्याच्याला कोणीही भुकेलेली नाही. फक्त प्रेम दिलं पाहिजे. आलेल्या माणसाला आपण भेट द्यायची आणि भेट नाही दिल्यावर काय परिणाम होतो तो हा साहेब आहे. तर आता पुढचं पवारसाहेबांनी फक्त आमदार यांना तिकीट द्यावी आणि निवडून आणायचं काम आमचं आहे. आणि साहेब आमदार बनवून तुमच्या आम्ही पदरी आणून त्यांना एवढं बोलून इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय बने साहेब. यानंतर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या जाहीर सभेला संबोधित करण्यासाठी आपण आमंत्रित करत आहोत. ज्यांच्या मार्गदर्शनानं आणि ज्यांच्या विशेष अशा सल्ल्यानं आपण या सभेचं असणारं आयोजन केलं, आदरणीय प्रशांतजी यादव साहेब यांच्या प्रमुख नेतृत्वानं आणि जे आपण सभा या ठिकाणी यशस्वी करत आहोत ते आपल्या सर्वांचं असणारं लाडकं व्यक्तिमत्व, चिपळूणचे जाणते राजे आणि चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. आदरणीय सन्माननीय रमेश भाई कदम या सभेला संबोधित करतात. तुम्हा सर्वांचे नेते, देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब, माजी मंत्री आणि आमदार सन्माननीय बाळासाहेब पाटील, आपल्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष बारकेशेठ बने, पक्षाचे निरीक्षक बबनराव कनावजे, ज्येष्ठ पत्रकार सन्मान्य मधुकरजी भावेसाहेब, नागरी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य सुभाषराव चव्हाण, प्रदेश सरचिटणीस सन्मान्य प्रशांतजी यादव, स्वप्ना यादव, ज्येष्ठ नेते राजाभाऊ लिमये, शिवसेना पक्षाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, सन्मान्य व्यासपीठ, पत्रकार आणि माझ्या समोर उपस्थित राहिलेले हजारोच्या संख्येने आपण सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, आज ही गर्दी पाहिल्यानंतर परवाच्या दिवशी ज्याला एक सभा या ठिकाणी चिपळूणमध्ये झाली, त्या जागेवर आम्ही अनेक प्रकारच्या सभा यापूर्वी घेतलेल्या आहेत. साधारणतः 2-2.5 हजार लोक बसतील ही त्या मैदानाची ते कॅपॅसिटी आहे. पण बाजूच्या रस्त्याचं संपूर्ण ट्रॅफिक बंद केल्यामुळं कदाचित ते 2,500 ते 3,000वर गेलं. पण मी ज्या वेळेला सभेच्या ठिकाणी ज्याला लोक बसलेले होते आणि बसल्यानंतर मी एस टी स्टँडकडे गेलो, त्याला ज्या गाड्या आल्या त्या गाड्यामध्ये पुन्हा ते लोक आणून बसलेले बघितले. त्यापैकी एका भगिनीला मी विचारलं किंवा तुम्ही सभेला आलात नाही, बस सभेला काय गेला नाही? तर म्हणले मेल्याने आम्हाला सांगितली साड्या देतो, त्या साड्याच दिली नाही. तसं आज हा समुदाय जो बसलाय हा कोणाला काही साड्या बिड्या आम्ही देण्याचं आश्वासन दिलं होतं काय हो? नक्की आज आलाय तो पवार साहेबांच्या प्रेमासाठी हा सगळा समुदाय या ठिकाणी जमलेला आहे. कारण पवार साहेबांचं कोकणावर जे प्रेम आहे, पवार साहेबांचे माझ्या जवळजवळ 1976 पासूनचे संबंध आहे.
आणि यामध्ये पवार साहेबांचं या जिल्ह्यासाठी जे योगदान आहे, विशेषतः शेतकऱ्यांना ज्या ओझा सगळ्याच्या जागा ज्या मोकळ्या पडल्या होत्या त्यांना 100% अनुदानातनं फळ लागवड करण्यासाठी अनुदान योजना सन्माननीय पवार साहेबांनी दिली. पण आज आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मंडणगडपासून जे पाहतोय सगळ्या आंबा काजूच्या बागा हे पवार साहेबांच्या कर्तृत्वाच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी निर्माण झाल्या आहेत. त्या ठिकाणी ती कुटुंब आंबाचा व्यापार करतायत, काजूचा व्यापार करतात. ज्या ज्यावेळेला काही आपत्त्या चिपळूणवर आल्या, ज्या ज्यावेळेला काही आपत्त्या जिल्ह्यामध्ये आल्या, 2005मध्ये ज्यावेळेला या शहरामध्ये ज्याला पूल भरला होता, या पुराच्या वेळेला सगळे रस्ते बंद झाले होते, कशिडी घाट कोसळला होता. अशा परिस्थितीमध्ये पवारसाहेब पाटणकडनं या चिपळूणमध्ये पहिले येऊन दाखल झाले. त्यावेळेला मी आमदार होतो. प्रत्येक गल्ली बोळात पवारसाहेब फिरले, प्रत्येकाचं दुःख जाणून घेतलं, अधिकाऱ्यांच्या सभा घेतल्या, इन्शुरन्सवाल्यांच्या सभा घेतल्या, व्यापाऱ्यांच्या सभा घेतल्या आणि प्रत्येकाचा संसार उभं करून देण्याचं काम पवारसाहेबांनी केलं. आज 2021ला जेव्हा पूर भरला त्यावेळेला इन्शुरन्सचे पैसे मिळाले नाहीत, त्या ठिकाणी त्या बाकीच्या ह्याच्यामध्ये त्यांचं नुकसान झालं. परंतु आदरणीय पवारसाहेबांनी त्या ठिकाणी त्या लोकांना सर्व पैसे मिळवून देण्याचं काम केलं. 2021च्या पुरामध्ये आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे या चिपळूणमध्ये आले. त्यांनी गल्ली बोळामध्ये फिरले, दुःखाचं जे दुःख झालं होतं सगळं ऐकून घेतलं आणि त्यांनी ती मदतीची सूत्र त्यावेळेला 2021मध्ये, पण बाकी कुठचाही नेता हा ठामपणे त्या ठिकाणी काम करू शकला नाही. आणि म्हणून आज जी सगळी उपस्थिती दिसते ती पवारसाहेबांच्या प्रेमाखातर या ठिकाणी दिसते. तिवऱ्याचं धरण फुटलं, त्या ठिकाणी पवारसाहेब त्या डोंगर कपारीमध्ये त्याची पाणी करायसाठी आली. असे अनेक प्रकार आहेत. ज्यावेळेला गोविंदराव निकमांबरोबर मी ज्याला काम करत होतो त्यावेळेला गोविंदराव निकमांनी पवारसाहेबांना सांगितलं की आमच्या संस्थेमध्ये जी कलमं बांधली जातात ही 2 लाख कलमं पडून आहेत, त्या 2 लाख कलमाला कोण गिरायक नाही. साहेबांनी सांगितली की 2 लाख कलमं तुम्ही ताबडतोब बारामतीला पाठवा, सगळी कलमं मी घेतो, त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पैसा मिळाला पाहिजे. अशा पद्धतीनं बारीक सारीक गोष्टीसुद्धा पवारसाहेबांनी त्या ठिकाणी या कोकणासाठी केल्या. म्हणून आज संपूर्ण कोकण हे पवारसाहेबांच्या बाजूला त्या ठिकाणी ठामपणे उभं राहू शकतं. आणि म्हणून प्रशांतच्या उमेदवारीच्या बद्दल अनेक लोकांनी व्यक्त केलं, पण प्रशांत यादव मी आपल्याला एवढंच सांगेन, जरी पक्षानं जरी उमेदवारी जाहीर केली नसली तरी ज्याला निवडणुकीच्या पूर्वी पवारसाहेब या ठिकाणी सभा घ्यायला येतात, ह्यामध्येच काय ते सगळ्यांनी समजून जा की पवारसाहेबांच्या मनामध्ये काय आहे. आणि म्हणून आपल्याला सांगितलं की परवा ज्यावेळेला या ठिकाणी ज्या सभा झाल्या, माणसं किती कृतज्ञ असू शकतात बघा. ज्यावेळेला सभा झाल्या त्या सभेमध्ये जे काही नेते मंडळी जे काय बोलले, हे नेते मंडळीने बोललेलं सर्व लोकांनी आणि मीडियाने सगळ्यांनी ऐकलेलं आहे. त्यामध्ये ज्यांना पवारसाहेबांनी पालकमंत्रीपद दिलं, ज्यांना पवारसाहेबांनी प्रांताचं अध्यक्ष दिलं, ज्यांना स्वतःला आमदारकी दिली, खासदारकी दिली, त्यांच्या मुलीला दिली, त्यांच्या मुलाला दिली, त्यांच्या भावाला दिली, त्यांच्या पुतण्याला दिली, ही सगळी पदं देऊनसुद्धा त्या ठिकाणी म्हटले काय उद्या मी येतो, त्याच्यावर नाव घ्यायला सुद्धा तयार नाहीत. अरे एवढं जर तुम्ही विसरलात तर तुमच्यासारखा निर्दय माणूस कोण असू शकत नाही. की जेवढं पवारसाहेबांना दिलं हे जर बाकीच्यांना दिलं असतं तर ह्याच्यापेक्षाही चौपट त्या ठिकाणी गर्दी जमा झाली असती. परंतु ज्यांना दिलं त्यांनी मात्र त्या ठिकाणी पाठ फिरवली. आणि दुसरं त्यांनी सांगितलं की ज्यावेळेला शेखरच्या प्रशांतच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला वक्तव्य केलं की जो वाशिष्ठीचा गाळ आम्ही साफ केला आहे, आता वाशिष्ठी साफ करणार आहोत. आता वाशिष्ठी साफ करणं म्हणजे काय करणार? आज ज्या 7,000 तरुणांना त्या दुधाच्या माध्यमातून तो रोजगार निर्माण करून दिला, तो रोजगार तुम्ही काय बंद करणार आहात की काय? आणि बंद करायला तुम्ही सरकारमध्ये येणार आहात का? तुमचं सरकार आता या 2 महिन्यापुरतं आहे, 2 महिन्यानंतर आमचं सरकार त्या ठिकाणी येणार आहे आणि त्या ठिकाणी आमचा मुख्यमंत्री आमचा सरकारचा कारभार चालवणार आहे. आणि म्हणून आपल्याला काळजी करण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की ज्या वेळेला हे म्हणतात की आम्ही हजारो कोटीची कामं केली, प्रशांत आणि मी ज्यावेळेला संपूर्ण मतदारसंघात ज्यामध्ये फिरतोय, वाडी कोंडावर ज्यावेळेला जातोय, त्या ठिकाणची रस्त्याची जी परिस्थिती पाहतोय, ह्या रस्त्याच्या परिस्थितीमध्ये आज त्या ठिकाणी कुठेही चांगली गाडी आपण घेऊन जाऊ शकत नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. अनेक वाडीवरचे लोक म्हणतात
की बा आम्ही हा रस्ता काय सांगितलेला नव्हता. मग ही जी कामं झाली ती लोकांसाठी झाली की ठेकेदारासाठी झाली, हा पण प्रश्न तुमच्या आमच्यासाठी पडतो. लोकांची कामं झाली नाहीत, ठेकेदार मात्र गबर झाले, त्यामुळे पैशाची जी क्वालिटी काही राहिली नाही. ज्यांनी त्या ठिकाणी आज जे पेपरला जाहिराती परवा दिवशी बघितल्या ते एकाही कार्यकर्त्याची जाहिरात नाही, पण सगळ्या ठेकेदारांच्या मात्र जाहिराती त्या ठिकाणी होत्या. त्यामुळे ठेकेदार हे त्यांचे कार्यकर्ते आणि सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य माणूस हा आमचा कार्यकर्ता आहे. तो आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. त्यामुळे जो उमेदवार येईल तो उमेदवाराला निवडून यायला त्यामध्ये कुठच्याही तऱ्हेची अडचण येणार नाही. मी महिला भगिनींना मध्यंतरी सांगितलं की बचत गटाच्या माध्यमातून स्वप्नाताईंनी त्या ठिकाणी स्टॉल उभे केले होते आमच्या दिवाळीमध्ये, आपल्या गणपतीमध्ये, आणि त्यामध्ये त्या गणपतीच्या स्टॉलमध्ये अनेक ग्रामीण भागातल्या महिलांनी आपली त्या ठिकाणी उत्पादित केलेल्या वस्तू त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. ह्या वस्तूंना एवढी मागणी आली त्या ठिकाणी, आणि त्यावेळेला प्रशांत यादव, मी आणि स्वप्ना पहिली आम्ही एकत्र बसलो आणि बुवा ह्या महिलांसाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला की ज्या पद्धतीनं तरुणांना रोजगार देण्यासाठी ज्याला वाशिष्ठीसारखा प्रकल्प त्या ठिकाणी सुरू झाला, तरुणांना त्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी नागरी पतसंस्थेसारखी चव्हाण साहेबांनी पतसंस्था स्थापन केली. त्याच पद्धतीनं प्रशांत यादवना सांगितलं की उद्या तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर निवडून आल्यानंतर पहिलं काम कुठचं करायचं असेल तर माझ्या महिला भगिनी या ठिकाणी बसल्या आहेत, त्यांचं उद्योग भवन आपण चिपळूणमध्ये बांधलं पाहिजे. त्या ठिकाणी महिलांनी ग्रामीण भागामध्ये उत्पादन केलेला माल हा त्या माध्यमातून त्या ठिकाणी संपवला गेला पाहिजे आणि त्यांना रोजगार निर्मितीसाठी प्रशिक्षण द्यायचं आहे. ते प्रशिक्षण या उद्योग भवनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. आणि अशा पद्धतीनं विकास कामापेक्षा आधी त्यांच्या पोटाचा विचार करू, विकास कामापेक्षा त्यांचं आधी चूल पेटू देत, त्यांचं कुटुंब चालू देत, आणि त्या दृष्टीनं आज करण्याची गरज आहे. आणि हा रोजगार जर वाशिष्ठीवर जर तुम्ही घालणार असाल म्हणजे तुम्ही आज 7,000 तरुणांचा रोजगार बंद करणार आहात का, आणि बंद करण्यासाठी तुम्ही येणार असाल तर परत तुम्हाला चिपळूणमध्ये या ठिकाणी सभा घ्यायचा अधिकार नाही. सरकार उद्या 100% आपलं येणार याच्यामध्ये खात्री नाही, परंतु ज्या वेळेला असं बोललं जातं की प्रशांत जाधव, ज्याला तटकरे आपल्या भाषणामध्ये म्हणाले की प्रशांत जाधवपेक्षा तुम्ही स्थानिक उमेदवाराला इथं या ठिकाणी निवडून द्या. आता स्थानिकची व्याख्या काय ती पण आपल्याला शोधायला लागेल, कारण आम्हाला माहिती आहे तर शेखर निकम जर समजा स्थानिक म्हणत असतील तर गोविंदराव निकम सातारावरनं चिपळूणला आले, त्या ठिकाणी आम्ही त्यांना खासदार केलं, त्यांना त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, त्यांना त्या ठिकाणी पवार साहेबांच्या आशीर्वादानं अनेक संस्थांना मान्यता मिळाली. त्यांचे जावे तानाजीराव चोरगे ते आले कोल्हापूरवरनं, त्यांना या ठिकाणी आपण RDC बँकेचे चेअरमन केले, त्या ठिकाणी शिक्षण संस्था त्यांनी काढल्या. प्रशांत यादवांचा जन्म मुळात चिपळूणमधला खेर्डीमधला आहे, त्यामुळे ते स्थानिक उमेदवाराचा विचार केलात तर प्रशांत यादव स्थानिक उमेदवार होऊ शकतो, दुसरा कोण उमेदवार स्थानिक होऊ शकत नाही. आणि म्हणून हा विष प्रचार जो चाललाय लोकांमध्ये, हा विष प्रकार पेरण्याचं काम जे चाललंय ते तुम्ही आम्ही त्या ठिकाणी बाजूला केलं पाहिजे. आम्ही त्या ठिकाणी लोकांना समजावून सांगितलं पाहिजे, कारण आज हजारोच्या संख्येनं तुम्ही आलायत, त्यामुळे ही गोष्ट सगळी कानाकोपऱ्यामध्ये जाऊन पोचेल. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की अशा पद्धतीचा विषप्रकार जो चालला आहे त्या विषप्रकारला आपण बाजूला केलं पाहिजे. मध्यंतरी असं म्हटले इथले उमेदवार की बा आम्ही जी संस्था उभी केली ती संस्था आम्ही स्वतःच्या कर्तृत्वावर केली. मी साक्षीदार आहे. मी स्वर्गीय गोविंदराव निकमांबरोबर ज्यावेळेला पवार साहेबांकडे जायचा त्यावेळेला निकम साहेब बरोबर 4-5 आणखी कामं घेऊन आले. ह्या संस्थेला मान्यता पाहिजे, त्या ठिकाणी कृषी विद्यापीठाला मान्यता पाहिजे, ह्या DED कॉलेजला मान्यता पाहिजे. पवार साहेब तात्काळ त्याच्यावर त्या मंजुरी देऊन त्यांच्या संस्था उभ्या करायच्या. का तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या मुलाला त्या ठिकाणी शिकण्याची सुविधा निर्माण व्हायला पाहिजे, हा उद्देश पवार साहेबांच्या मनामध्ये होता. परंतु हे जर सगळं केलेलं जर विसरत असतील तर उद्या तुम्ही आम्ही केलेली जी त्यांच्यासाठी कामं आहेत त्यांच्यासाठी जे काम केलं आहे ते सुद्धा ते विसरले आणि स्वतःच्या स्वार्थासाठी पलीकडे गेले. आणि म्हणून आपल्याला उद्याच्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीनं जे लोक जे जातात त्यांना पुढच्या माणसाला ठेच बसावी, पक्षाला ठेच बसली पुढचा शहाणा व्हावा, पुढच्याला हे डेअरिंग करू नये. म्हणून अशा लोकांना उद्याच्या निवडणुकीमध्ये घरी बसवल्याशिवाय तुमच्या आमच्यासमोर पर्याय नाही. कारण अशी जर प्रवृत्ती वाढली तर आज 84 वर्षाच्या वयाच्या माणसाला या ठिकाणी त्या ठिकाणी गावोगावानी वाडीवर फिरावं लागलं नसतं. आज सकाळी आम्ही बघितलं, सकाळी आम्ही जायच्या अगोदर पवारसाहेब खाली येऊन बसले होते.
लोकांना भेटत होते. तिथून आम्ही 5-6 ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी पवारसाहेब त्या ठिकाणी गेले आणि परत या ठिकाणी सभेला आले. मला म्हटले की त्याच्यानंतर झाल्यानंतर काय आणखी कार्यक्रम आहे का? म्हणजे एवढी जिद्द यामध्ये जर पवारसाहेब करू शकतात तर तुम्ही आणि फक्त त्यांच्या पाठीशी आपलं बळ उभं करण्याची, ताकद उभी करण्याची गरज आहे. आणि म्हणून मी सांगेन की उद्याच्या निवडणुकीमध्ये जे काही लोकांनी मला प्रश्न सांगितले, या ठिकाणी साहेब एक मोठा प्रश्न असा आहे की फॉरेस्टच्या खात्यानं त्या ठिकाणी जो टॅक्स बसवलेला आहे किंवा जी दंड बसवलेला आहे, एखाद्यानं घरासाठी आम्ही कोकणामध्ये कोकण पद्धतीची घरं बांधतो, त्या ठिकाणी अजूनपर्यंत पारंपरिक कौलारू घरं आहेत. मग जर वाढवडिलांनी लावलेल्या घरात त्या ठिकाणी परसावामधले एखादा लाकूड किंवा एखादा वासा सायाचा आम्ही तोडला आणि त्याच्यामधून जर त्या ठिकाणी जर समजा घराला वापरला आणि जर हे फॉरेस्टच्या लक्षात आलं तर फॉरेस्ट त्या ठिकाणी अजूनपर्यंत 1000 रुपये दंड होता, आता त्यांनी 50,000 रुपये दंड केला आहे. तो दंड माफ व्हायला पाहिजे, तो दंड कमी व्हायला पाहिजे. कारण सर्वसामान्य शेतकऱ्याला त्या ठिकाणी आपल्या घराची उभारणी करता येणार नाही, सर्वसामान्य शेतकऱ्याला आपलं घर बांधता येणार नाही. असे अनेक प्रश्न आहेत. पण हे प्रश्नाकडे लक्ष द्यायला आत्ताच्या सरकारमध्ये असणाऱ्या लोकांना वेळ नाही. त्यांना फक्त आम्ही पैसे केले, आम्ही पैसे करतो, आम्ही पैसे करतो. एक तर असं नेते म्हटले काय, पैसा काय तुमच्या बापाचा आहे काय? अरे पैसा आमच्या बापाचाच आहे, आमच्या भगिनीचा आहे, माझ्या भावाचा आहे, माझ्या बहिणीचा आहे, माझ्या मुलीचा आहे, माझ्या मुलाचा आहे. कारण या पैशातूनच तुमच्या तिजोरीमध्ये पैसे जात आहेत. आज GSTच्या माध्यमातून कुटुंबातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी GSTचा टॅक्स भरतोय. डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जी वस्तू आम्ही वापरतोय त्या प्रत्येक गोष्टीवर GST कापली जाते. हॉटेलमध्ये चहा प्यायला गेलो तरी त्या ठिकाणी GST येते, हॉटेलमध्ये जेवायला गेलो तरी त्या ठिकाणी GST येते. पायातली चप्पल घ्यायची झाली त्याच्यावर GST आहे, डोक्यावर टोपी घ्यायची झाली त्याच्यावर GST आहे, मोबाईल रिचार्ज करायचा झाला त्याच्यावर GST आहे. ह्या पद्धतीने GSTचा टॅक्स एवढा जातोय की त्यातला 1% सुद्धा तुम्ही आमच्या महिला भगिनीला, ज्या लाडक्या बहिणी म्हणतात, त्यांना 1500 रुपये देताय, खिशातनं आमच्या 10,000 रुपये काढताय. काय त्या 1500चा उपयोग आहे? त्यापेक्षा यामध्ये कुठेतरी परिवर्तन करायला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं सर्वसामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत, सर्वसामान्य माणसाच्या गरजा आहेत, ह्या गरजा त्या ठिकाणी व्यवस्थित उपाय करण्यासाठी येणारा उमेदवाराला आपण बहुमतानं त्या ठिकाणी निवडून द्या. आणि पवार साहेबांचे हात या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही लोकसभेला बळकट केलात, लोकसभेला त्यांची जागा दाखवून दिलात, अरे एवढ्या वल्गना केलात नाही, आलात फक्त एकटे, बाकी कोण तुमच्याबरोबर येऊ शकला नाही निवडून. आणि तशाच पद्धतीनं तीच परिस्थिती उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे आणि तीच मतदार त्या ठिकाणी कुठून आहे. म्हणून आज या ठिकाणी जो जनसमुदाय बसलाय तो अजून एकही हललेला नाही. परवा जे हलत होते त्याचप्रमाणे सरपंच संघटनेची पण काही अडचणी आहेत, त्यांनी निवेदनं साहेबांना पण दिलेलं आहे. त्या माध्यमातून साहेब निश्चितपणे त्याचा विचार करून मला खात्री आहे की ज्या वेळेला आम्ही पवारसाहेबांकडे गेलो, कारण पवारसाहेबांची मेमरी अत्यंत शार्प मेमरी आहे. मी एकच उदाहरण फक्त त्यांनी माझे विचार थांबेल. मी ज्यावेळेला 74 साली ज्यावेळेला निवडून गेलो आणि 75 साली ज्यावेळेला पवारसाहेबांकडे गेलो होतो आणि पवारसाहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री असताना ज्यावेळेला पवारसाहेब मंत्रालयामध्ये जायचे त्यावेळेला आम्हाला सगळ्यांना एखाद्या लाईनीमध्ये उभे करायचे आणि लाईनीमध्ये उभं केल्यानंतर पवारसाहेब आले की एकेकाचं निवेदन घ्यायचं, नजर टाकायची, 1 मिनिट त्याच्याजवळ बोलायचे आणि दुसऱ्याला घेतोय. माझ्या समोरच्या बाजूला एक बाई होती, ती महिला भगिनी त्या ठिकाणी आपलं निवेदन घेऊन आली होती. तिच्या मागच्या बाजूला मी गेलो होतो, आम्हाला इथे जिल्ह्याचा युवक काँग्रेसचा अध्यक्ष नेमायचा होता. परंतु त्या बाईने सांगितले की साहेब मला 5% त्या ठिकाणी राहायला सदनिका पाहिजे. साहेबांनी तिला प्रश्न विचारला, तुला 8 वर्षापूर्वी सदनिका दिली ती काय केलीस? म्हणजे साहेबांनी त्याला 8 वर्षापूर्वी ज्या बाईला सदनिका दिली ती साहेबांचं त्यावेळेला लक्षात होतं. इतक्या पद्धतीची मेमरी असणारा नेता अख्ख्या महाराष्ट्रात नाही, अख्ख्या देशामध्ये कोण असू शकत नाही. आणि म्हणून त्यांना दिलेलं निवेदन, त्यांना सांगितलेलं काम हे निश्चितपणे काम मार्गी लागतं. हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी अनुभव आहे, आपल्यालाही तो निश्चितपणे येईल. आणि म्हणून आम्ही प्रशांत यादवने आम्ही असं वाटून घेतलं आहे की मंत्रालयाची कामं तुम्ही करा, इतकी सर्वसामान्य माणसाची जी कामं असतील, कोणाचा जातीचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, कसलाही असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, मेडिकलचं काम असेल, हॉस्पिटलला रक्ताचं काम असेल, ही कामं सगळी मी करायला समर्थ आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची जी आणलेली कामं असतील ती मी ऑफिसमध्ये बसून करेन. मंत्रालयाची कामं आणि तुम्हाला रोजगार मिळवून देण्याचं काम प्रशांत यादव सारखा कार्यकर्ता करेल, एवढंच आपल्याला आश्वासन
आश्वासन या ठिकाणी देतो. आपण सगळे या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात. मला मग काही लोक विचारत होते बुवा त्यांची त्यांनी सांगितले की फार मोठा मेळावा झाला. म्हटलं मेळावा कसा झाला तो मला माहिती आहे की नीट चिपळूणमध्ये 40-50 वर्षे काढलेले आहेत. तर कुठच्या जागेची कॅपॅसिटी किती आहे म्हणून प्रशांत यादव मगाशी बोलले ते बरोबर आहे की बघा ही सगळी गर्दी बघितल्यानंतर तुम्ही कुठं मेळावा घेणार आहात. तर ते मेळावा घेणार म्हणजे आता घरामध्ये घेणार कारण त्यांना बाहेर जायची आता काही संधी राहणार नाही. ते निश्चितपणे लोक त्याला उद्याच्या इलेक्शनमध्ये घरी बसवतील आणि आपला उमेदवार त्या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठवतील. हा विश्वास माझ्या आपल्या उपस्थितीनं निर्माण झाला आहे आणि म्हणून आपल्याला मनपूर्वक मी आभार मानतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय भाई. माझ्या सभेच्या निमित्तानं असं एक व्यक्तिमत्व व्यासपीठावरती उपस्थित आहे. 25 वर्षापूर्वी चिपळूणमध्ये चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचं असणारं एक छोटंसं रोपटं लावलं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर 50 शाखांच्या माध्यमातून ज्या व्यक्तिमत्वानं सहकाराचं असणारं जाळं विणलं. टाळ्यांच्या गजात आपण स्वागत करूया. सहकार भूषण चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे सन्माननीय चेअरमन आदरणीय सुभाषरावजी चव्हाण साहेब या जाहीर सभेला संबोधित करतायत. आदरणीय चव्हाण साहेब. आजची सभा पाहिल्यानंतर माझ्या गेल्या 50 वर्षाच्या सार्वजनिक क्षेत्रातल्या अनुभवावरून एक स्वप्नवत आणि अद्भुत अशी सभा आणि कालचं रॅलीसुद्धा त्याच पद्धतीची आहे. आपण ज्या रिस्पॉन्स देत आहे आणि जी ताकद देत आहे मला वाटतं भविष्य काळात आता रमेशरावांनी जसं सांगितलं तसं प्रतिनिधित्व देण्यासाठी यादव साहेबाला साथ करण्यासाठी तुम्ही हे सगळं उभं करताय याची मला खात्री झालेली आहे. आणि मला खात्री आहे की तुम्ही संपूर्ण शक्तीनिशी या पद्धतीनं उभे राहा. कारण हा जो जनसमुदाय आहे अशा पद्धतीची सभा मला वाटत नाही चिपळूणपर्यंत आता रमेशराव याच्यातले सार्वजनिक क्षेत्रात वावरलेले आहेत अशी सभा कधी पाहायला मिळाली असेल असं. आणि इतकं उत्स्फूर्तपणे आलेले सहभागी झालेले सगळे आपण हे पवारसाहेबांवर प्रेम करणारी सगळी मंडळी आपण आहातच. पण त्याचबरोबर भविष्य काळात एक तरुण प्रतिनिधित्व पुढे येतं आहे त्याला सुद्धा आपण साथ करावी त्याला पुढं न्यावं यासाठीचा आपला प्रयत्न आहे हे निश्चितपणे मला खात्री आहे. आणि त्याचे त्या पद्धतीनं रिझल्ट मिळतील अशी मी अपेक्षा करतो. या ठिकाणी पवारसाहेबांबद्दलचं जे माझ्या भावना आहेत त्या इतक्या मलाच आता भारावून जायला लागलं. आणि आत्ता जी त्यांची ह्या वातावरणात आता बसलेत आणि जी परिस्थिती झालेली आणि घामाघूम झालेले पाहिले तर मला ते असं झालं. त्याच्यामुळं मला पुढे अगदी संक्षिप्तपणे संपवायचं आहे माझं भाषण. फक्त काही गोष्टी बोलण्याशिवाय पर्याय नाही अशा पद्धतीच्या आहेत तेवढ्या मी सांगणार आहे. पवारसाहेब हे आमचे आदर्श आहेत. यशवंतराव चव्हाण हे आमचं स्मृतिस्थान आहे. आणि ज्यांनी हे सगळं घडवलं आहे आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं परिवर्तन करून त्यांनी जे उभं केलं आहे ते फक्त ही मंडळी सार्वजनिक क्षेत्रात त्या पद्धतीने यांनी काम केलं आणि त्यांचा आदर्श घेऊन काही प्रमाणात आपणही काम करावं या पद्धतीनं 1971 पासून साधारणपणे 2005 जिल्हा बँकेत काम करत असताना काही माझे त्यावेळेचे संचालक आज उपस्थित आहेत. त्यातले राजाभाऊ लिमये आहेत, इकडे इब्राहिम दलवाई आहेत, आमचे कुमार शेटे पण आहेत. ही सगळी मंडळी त्यावेळेस संचालक म्हणून काम करत होते. आणि त्या बँकेच्या माध्यमातून काम करत असताना जे सातत्याने वाटायचं की पश्चिम महाराष्ट्रात जे घडलं ते आपल्याकडे का होऊ नये हे त्याचे प्रामुख्याने कृषी आणि कृषीपूरक व्यवसायाच्या निमित्ताने जे काम व्हायला पाहिजे ते आपल्या कोकणात शून्य आहे आणि त्यासाठी काम केलं पाहिजे. म्हणून मध्ये SFDची जेव्हा योजना सुरू झाली तेव्हा आणि शासनाच्या दूध डेअरीच्या माध्यमातून आम्ही फार मोठ्या प्रमाणावर मी जिल्हा बँकेचा अधिकारी म्हणून संपूर्ण शक्तीपणाला लावून मला वाटतं राजाभाऊंच्या लक्षात असेल मी त्यावेळेस काम केलं. आणि साधारणपणे जे शासकीय दूध योजनेचं दूध 50,000 पर्यंत प्रतिदिन करण्यापर्यंत आम्ही मजल मारली. मग त्यामागे सगळी शक्ती उभी करून जर काम केलं तर कोकणात काम होतं. पण नंतरच्या काळात या बाबतीत पूर्ण दुर्लक्ष झालं
शासकीय दूध योजनेच्या वरती जो नियंत्रण होतं ते कमी झालं आणि मग बिलो ग्रेड जाणे, दर्जा न मिळणे, वेळच्यावेळी पेमेंट न होणे, त्याच्यामुळं त्याच्यातून शेतकरी कमी झाले. आणि ही सातत्याने एक रुकरुक माझ्या मनात होती की या संदर्भातलं काम चांगल्या पद्धतीने जर घडलं तर आपल्या कोकणात निश्चितपणे हा व्यवसाय आपल्याला रोजगार देऊन चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्याला आणि सर्वसामान्य घटकाला उभं करण्याचं काम करू शकतो. आणि हे सातत्याने माझं एक स्वप्नच होतं आणि त्या पद्धतीने मी काम करत होतो. 2015 साली पतसंस्थांना जेव्हा 15% कर्ज देण्यासाठी मुभा मिळाली, कृषी कर्ज पुरवठा करण्यासाठी साहेब मुभा मिळाली, तेव्हा त्या पद्धतीनं आम्ही चिपळूण नगरीने निर्णय घेतला आणि दुग्ध व्यवसायासाठी अर्थपुरवठा करण्यासाठीचं आम्ही धोरणात्मक निर्णय केला. आणि त्या पद्धतीनं आजपर्यंत अखंडपणे हे काम करीत असताना प्रशांत यादव आमचे जावळे आहेत, मग त्यांनीही मनावर घेतलं की एवढे आपले सासरे, आपले वडीलच या पद्धतीनं कष्ट घेत आहेत, आपण याच्यात सहभागी होऊया. आणि हे आत्ता जे 62 डेअरीची निर्मिती झाली, सप्टेंबर 2021 साली त्यांनी भूमिपूजन केलं आणि साधारणपणे वर्षभरात ते युनिट संपूर्ण उभं केलं आणि आज कार्यक्षमपणे सक्षमपणे आपल्या सगळ्या सेवेसाठी आले. आणि मला अभिमान वाटतो की ह्या अल्प कालावधीत साधारणपणे रोजच्या रोज 10,000 लिटर दूध आपलं संकलन केलं जातं, 50,000 लिटर दूध संकलन केलं जातं आणि साधारणपणे 10,000 शेतकरी ह्याच्यात संलग्न झालेले आहेत. आणि याचं साधारणपणे महिन्याला 4 कोटीचं पेमेंट केलं जातं आणि ते प्रति 10 दिवसाने, म्हणजे 1 कोटी 20 लाख 25 लाख हे दर 10 दिवसाने आपण केलं जातं. आणि त्याच्यातून आज कितीतरी कुटुंब स्वावलंबी होण्याच्या स्टेजला आहे. आणि मग हेच जे काम आहे पुढच्या 1-2 वर्षात साधारणपणे याच्यात 1,000 साधारणपणे शेतकरी सहभागी होतील अशा पद्धतीचा तो प्रयत्न असेल. आणि हे काम अशा पद्धतीचीच कामं करून आपण रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करावा अशी माझी भावना आहे. मी जास्त वेळ घेत नाही. पवारसाहेबांची जी आत्ताची जी परिस्थिती दिसते, कारण कालपासून साधारणपणे 80 वर्षाचा सद्ग्रस्त अशा पद्धतीनं धावाधाव करून जे सहभागी होत आहेत या कार्यक्रमासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे जे दौरे चाललेले आहेत ते पाहिल्यानंतर वाटतं की अशी माणसं जर संपूर्ण भारताला मिळाली असती तर केवढं मोठं उभं राहिलं असतं. कारण आता घसरणं थांबवायची असेल, चांगले विचार लोकांपर्यंत पोचवायचे असतील तर या माणसांना पुढे आणलं पाहिजे. आणि मी धन्य मानतो आजच्या या सगळ्या व्यवस्थापनाला की त्यांनीही पवारसाहेबांसारखा आज आपल्याला एक मार्गदर्शक मिळाला आहे. मी जास्त वेळ घेत नाही, मी आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करा. येणारा प्रत्येक क्षण आपणास आनंद आणि सुखाचा जाईल या ध्येयानं प्रेरित होऊन ज्यांचं अद्यापर्यंत कार्य चाललंय, टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. माजी सहकार मंत्री आदरणीय सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब. आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपणा सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या विभागाचे माजी आमदार आमचे सहकारी रमेशभाई कदम, ज्यांनी या परिसराच्या पक्षनिष्पदाची भूमिका पार पाडतात ते बबनरावजी कनावजे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या परिसरामध्ये सहकाराच्या माध्यमातून काम करतोय ते प्रशांत यादव, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, सुरेश शेठ उर्फ बारक्या शेठ बने, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, सौ नलिनी भुवड, ज्येष्ठ नेते NCP, इब्रामभाई दलवाई, काँग्रेसचे अध्यक्ष बाळासाहेब कदम, विनोद झगडे, अजित गवाणकर, माजी जिल्हा परिषद बाळकृष्ण जाधव, सुभाषराव चव्हाण, कुमार शेटे, राजाभाऊ लिमे, बशीर मृदुजा, सर्वच या ठिकाणी उपस्थित सर्व चिपळूण संगमेश्वर परिसरातले सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व तरुण सहकारी, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपल्या पक्षाचा मेळावा घेतलेला आहे आणि सकाळची वेळ असताना सुद्धा आपण फार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, याबद्दल सर्वांना अतिशय मनापासून मी धन्यवाद देतो. महाराष्ट्रामध्ये राजकीय परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चालली. 19 साली जे सरकार आदरणीय पवारसाहेब, सोनियाजी गांधी, उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालं, त्यानंतरच्या काळामध्ये शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणाने गद्दारी झाली.
आणि भारतीय जनता पक्ष की गेले अनेक दिवस सत्तेची वाट पाहत होता, तो भारतीय जनता पक्ष या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी झाला. आणि तदनंतरच्या काळामध्ये आपल्याही पक्षामधून बरीच मंडळी त्या ठिकाणी फुटून बाहेर गेले. एक आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे की एवढी मोठी लोक जे 99 साली जर आपण पाहिलं तर 99 साली पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केल्यानंतर अनेकांना राजकारणामध्ये संधी दिली, अनेकांना मंत्रिपदाची संधी दिली. पवार साहेबांची अपेक्षा होती की त्यांनी जनतेची सेवा करावी, सर्वसामान्य महाराष्ट्राला जनतेची सेवा करावी. पण ते न करता काही अडचणी निर्माण झाल्या आणि ही सगळी मंडळी ही त्या ठिकाणी आपल्याला सोडून गेली. पण पवार साहेबांनी त्या दिवशी सांगितलं की मी महाराष्ट्र पुन्हा उभा करणार. आणि दुसऱ्या दिवशी आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधी दर्शन घ्यायला पवार साहेब कराडला आले होते. पुन्हा एकदा तरुण पिढी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष याच्या माध्यमातून कार्यरत राहत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून राहत आहेत, काँग्रेसच्या विचारून राहत आहेत. आणि येत्या कालखंडामध्ये आपल्या निवडणुका या जाहीर होतील. यामध्ये काही गोष्टीचा रमेशभाईने उल्लेख केला, मी पुन्हा उल्लेख इथे करतो की रोजगार हमीमध्ये फळबागचा समावेश आदरणीय पवार साहेबांनी केला. आणि काजू असेल, आंबा असेल, हे सर्व 100% रोजगार हमीतून त्या ठिकाणी केलं. कारण कोकणाचं सर्व जीवन हे मुंबईवर आधारित अशा प्रकारचं जीवन आहे. आणि ते सगळं केल्यानंतर लहान सहान शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम हे आदरणीय पवार साहेबांनी केले. माझ्यावर राज्याच्या सहकार व पणन विभागाची जबाबदारी होती. पणनमध्ये मार्केट कमिटी येत आहेत. मला एक दिवस पवार साहेबांचा फोन आला की कोरोनाचा काळ आहे, मार्केट कमिटी बंद आहेत, मार्केट कमिट्या बंद करून चालणार नाही, शेतकऱ्यांचा माल हा त्या ठिकाणी ग्राहकापर्यंत गेला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही प्रभावी अशा प्रकारची यंत्रणा उभी केली आणि त्या माध्यमातून भाजीपाला आला. आंब्याचा सीझन आला, प्रश्न उभा राहिला की आंब्याच्या बाबतीत काय करायचं. तर त्यावेळी पहिल्यांदा पुण्यामधल्या आपल्या सहकार पणन विभागाच्या वतीनं ग्राहक ते थेट त्या ठिकाणी ग्राहकाच्या दारामध्ये थेट शेतकऱ्याच्या शेतामधून माल नेण्याची भूमिका घेतली. मग पुणे असेल, मुंबई असेल, अशा हाऊसिंग सोसायटीमध्ये आंब्याचा पुरवठा करण्याची भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली. कारण सगळे शेतकरी हवालदिल झाले होते. पण त्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी फार मोठं योगदान हे त्या निमित्तानं दिलं आहे. आज आपण जर पाहिलं तर राज्य सरकार आता निवडणूक जवळ आल्या म्हणून शासकीय खर्चामधून फार मोठे मेळावे घेत आहेत. पण महाराष्ट्राचा दुर्दैव आहे, हा महाराष्ट्र कैलासवासी चव्हाण साहेबांचा विचाराचा महाराष्ट्र, पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र. आज आपण टी व्ही सारखं माध्यम बघितलं, वृत्तपत्र बघितलं तर एकमेकावर प्रचंड टीका त्या ठिकाणी केली जाते. टीका करत असताना एवढं बेभान लोक झालेत की आपापल्या सहकारी मित्रावर सुद्धा ते त्या ठिकाणी टीका करतायत, एकमेकाचा पानमुतारा करतायत. भीती भविष्यामध्ये हे की पुढच्या पिढीला वाटेल की राजकारण असंच आहे. आणि मग त्यासाठी या निवडणुकीकडे आपण वेगळ्या दृष्टीनं पाहणं गरजेचं आहे. आपण परिवर्तन हे त्या ठिकाणी करणं हे आवश्यक आहे. या परिसरामध्ये आपण जर पाहिलं की लोकसभा निवडणूक येण्याच्या पूर्वी मालवण येथे घाई गडबडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यात आला. एखादा पुतळा त्या ठिकाणी उभा करत असताना त्याचे काही निकष आहेत, त्याचे काही नियम आहेत. तो किती उंचीचा असावा, त्याचं बांधकाम कशा प्रकारे असावं, आर्किओलॉजी डिपार्टमेंट त्या ठिकाणी त्याचं पाहणी करतं आणि मग तो पुतळा उभा केला जातो. हा पुतळा उभा केला गडबड का केली तर लोकसभेची मालवणची निवडणूक त्या ठिकाणी राजापूर मालवण परिसरातली लोकसभेची निवडणूक आहे आणि त्या ठिकाणी शिवसेनेचा मोठा त्या ठिकाणी दबदबा आहे आणि त्याला छेद देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याचं काम केलं. 8-9 महिन्यामध्ये हा पुतळा त्या ठिकाणी पडला. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. लोकांना राग येणं साहजिक आहे. लोकांनी तो राग व्यक्त केला की तुम्ही याचं राजकारण करू नका. तुम्ही जर राजकारणासाठी हा पुतळा त्या ठिकाणी उभा केला असेल तर तुमची जबाबदारी होती पुढचे 200-250 वर्षे तो पुतळा त्या ठिकाणी दिमाखात उभा राहायला पाहिजे. पण त्याही विचाराला तिलांजली देण्याचं काम या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी केलं आहे. या काळामध्ये आपण जर पाहिलं या चिपळूण परिसरामध्ये पुराची परिस्थिती ज्यावेळी निर्माण झाली त्यावेळी आदरणीय पवारसाहेब या ठिकाणी आले. वशिष्ठ नदीचा पूर असेल, तिवरे धरण त्या ठिकाणी फुटलं, तो विषय त्या ठिकाणी असेल. आता तिवरे धरण फुटल्यानंतर त्यावेळेचे मंत्री महोदय काय म्हणले, खेकड्यानं भोल पाडली, खेकड्यानं त्यामुळे पडलं. महाराष्ट्रामध्ये शेकडो धरणं आहेत, त्याला कुठं खेकडा लागत नाही आणि या धरणाला का खेकडा लागला. समर्थन करायचं ते सुद्धा कशा प्रकारे करायचं. सत्तेची प्रचंड मस्ती असणारी सर्व लोक या ठिकाणी आहेत आणि म्हणून येत्या काळामध्ये आपण सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे.
वशिष्ठ नदीला पूर आला, त्या व्यापाऱ्यांना त्या सर्वांना दिलासा देण्याची भूमिका ही आदरणीय पवार साहेबांनी घेतली. आजही महाराष्ट्रामध्ये कुठे आपण जर पाहिलं तर जिथं जिथं अडचण येईल त्या त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेब धावून त्या ठिकाणी जातात. या परिसरामध्ये चव्हाण साहेबांनी चिपळूण नागरी पतसंस्था स्थापन केली. अनेक मोठे जाळं त्या निमित्तानं निर्माण केलं, अनेकांच्या हाताला रोजगार दिला, अनेकांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन त्या माध्यमातून घडलं. आमचे सहकारी प्रशांत यादव यांनी वशिष्ठी दूध या नावानं या ठिकाणी एक डेअरी स्थापन केली. जवळजवळ 50,000 कनेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे. मूळ कोकणाला धान्याचा पुरवठा, भाजीपाल्याचा पुरवठा हा घाटावरून त्या ठिकाणी होतो. ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. पण आज कोकणातल्या लोकांना स्वतःचं दूध स्वतः त्या ठिकाणी येते. दुसरं वैशिष्ट्य असं की पवारसाहेब नेहमी सांगतात की शेतकरी शेती करतो, पण त्याच्या घरातली गृहिणी आहे, जी महिला आहे, ती घरखर्च चालवण्यासाठी एखादा कुक्कुटपालनाचा व्यवसाय असेल किंवा दुधाचा व्यवसाय त्या ठिकाणी करते आणि तिच्या संसारासाठी लागणारे पैसे दुधाच्या रूपानं त्या ठिकाणी आपल्या घरामध्ये येतात. आणि ती सोय किंवा सुविधा या कोकणामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. दूध सुद्धा या ठिकाणी सकस आहे. कोकणामधला आहार आहे तो आहार सर्व प्रकारचा आहे. त्यामुळे आपल्या दुधाला मागणी चांगल्याच प्रकारची आहे. त्या माध्यमातून अनेकांना रोजगार देण्याचं काम आणि या कोकणाची गरज भागवण्याचं काम प्रशांत यादव आणि त्यांच्या सर्व सहकार्याने या ठिकाणी केलं आहे. आज मी या ठिकाणी पाहिलं की आपण फार मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलात. व्यासपीठाच्या समोर अनेक मंडळी आहेत, व्यासपीठाच्या दोन्ही बाजूला आहे, मागं गॅलरीमध्ये सुद्धा प्रचंड लोक त्या ठिकाणी आहेत. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. आज तारीख आहे 23 सप्टेंबर तारीख आहे. निवडणुका साधारणपणे 26 नोव्हेंबरच्या अगोदर होणं अपेक्षित आहे. आणि या निवडणुका होत असताना या सरकारचा प्रयत्न असा आहे की लाडकी बहिणीचा दुसरा हप्ता द्यायचा, भाऊबीज दिलं म्हणून सांगायचं. ठीक आहे, ती योजना सरकारची आहे. मगाशी रमेश भाईंनी उल्लेख केला, तुम्ही इथून गेल्यानंतर ज्या ज्या वस्तू खरेदी कराल त्या त्या वस्तूला टॅक्स आहे. घरफाळा आहे, इतर आहे, त्या इतर सामान्य वस्तू आहेत त्याला त्या ठिकाणी टॅक्स आहे. आणि आपण जे डिझेल भरतो त्याचा टॅक्स त्या ठिकाणी आहे, गॅसचा टॅक्स आहे. आणि तेच पैसे आपल्याला देत आहेत. आपण त्याला विरोध करायचं काही कारण नाही, शेवटी तेच पैसे आहेत. आणि राज्य सरकार ज्या ज्या योजना चालू करेल ते आल्यानंतर त्या योजना पुढच्या वर्षी चालू राहतात. जसं असं संजय गांधी असेल, जवाहर योजना असेल, जवाहर वीर योजना असेल, दलितोत्तर कामाच्या योजना असतील, या योजना चालू राहतात त्या ठिकाणी. त्यामुळं ही मंडळी काही ठिकाणी भीती घालतायत. आमच्या जिल्ह्यामध्ये आमदार आहेत ते तर असं म्हणले की मी निवडणूक झाल्या यादी घेऊन बसणार आहे. ज्या गावातल्या महिला, ज्या गावातल्या मतदान मला मिळणार आहे त्याची यादी आम्ही त्या ठिकाणी कमी करणार. कुठनं आली तुम्हाला ही मस्ती, सस्त्याची मस्ती आली? आणि याचा विचार आपण सर्वांनी करा. आदरणीय पवार साहेब आपल्या पाठीशी आहे, उद्धवजी ठाकरे साहेब आहेत, सोनियाजी गांधी आहेत, या समाजवादी पक्ष आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे. या माध्यमातून निश्चित हा पुरोगामी महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी साथ आणि सहकार्य द्यावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. कोट्यावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो, लक्षावधी हरिण शोधल्यावर कस्तुरीमृग सापडतात, हजारो शिंपले शोधल्यावर एखादा मोती सापडतो, शेकडो माणसं आयुष्यात मिळतात, पण पवार साहेब आपल्यासारखा महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या राजकारणात एखादाच व्यक्तिमत्व अनुभवता येतो. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. चंद्रजी पवार साहेब, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्यांचा जयघोष होऊन जाऊ द्या. देशाचा विचार आहे की महाराष्ट्राची माझी सरकार होती आणि कराची आमदार बाळासाहेब पाटील या ठिकाणी उपस्थित असलेले माझे जुने सहकारी माझे आमदार डॉक्टर चंद्रकांत भोकर, माझे आमदार रवींद्र कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष पवार शेटे, ज्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकले, ते महाराष्ट्राचे ज्येष्ठ पत्रकार
मधुकर भावे यांनी हा सगळा सोहळा आयोजित करायला कष्ट घेतले आणि नव्या पिढीला एक नवीन दिशा दाखवण्याची काळजी घेतात. प्रसाद यादव, पक्ष निरीक्षक गोवर्धन कानावदे, नागरी सरकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण, पतसंस्थेच्या संचालिका सुशीताताई चव्हाण, महिला नेत्या नयनीताई भुवड, प्रदेश उपाध्यक्ष सुजाता चांगले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या डॉक्टर सेलचे प्रमुख डॉक्टर जगताप, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजाभाऊ निर्मळे, संघटनेचे प्रांतिक सचिव बशीर धोसरा, शिवसेनेचे विधानसभा क्षेत्राचे प्रमुख बाळासाहेब कदम, महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्या पक्षांचे जिल्हा आणि तालुक्याचे पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनींना, बऱ्याच दिवसातून आज तुम्हा सगळ्यांच्या समोर बोलायची संधी ही मला स्वतःला मिळाली. चिखलीला आलो आणि मला काही लोकांची आठवण झाली. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी पहिल्यांदा 1967 साली निवडून गेलो आणि त्या दिवसापासून आजपर्यंत 55 वर्ष विधानसभा असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, कुठे ना कुठेही सातत्याने मी काम करतो आणि त्या काळात अनेकांचे माझे जिव्हाळ्याचे संबंध आले. त्याच्या ज्येष्ठ लोकांची आठवण मला करायची म्हणल्यावर आणि कोकण आणि विशेषतः चिपळूण याची आठवण मला झाल्याच्या नंतर एक नाव माझ्याकडून पहिल्यांदा येतं आणि त्यांचं नाव बाळासाहेब सावंत, CK सावंत. आणि आम्ही लोकांनी एकत्र काम केलं. मला ज्येष्ठ होते पण एक अत्यंत स्वच्छ चालीचा, अतिशय निष्कामान असा प्रकारचा, संपूर्ण महाराष्ट्राच्या काँग्रेस पक्षाचं नेतृत्व केलेला आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोचलेलं अशी व्यक्ती म्हणून बाळासाहेबांची आठवण ही त्या ठिकाणी आम्हाला लोकांना होते. अनेक आमचे मित्रच होते. आज जिथे येण्याच्या आधी मी नाना जोशींच्या घरी जाऊन आलो. नाना आमचे जुने सरकारी होते. सागर कोकणाच्या सगळ्यांनी घराघरामध्ये पोचलेलं एक वृत्तपत्र होतं. अनेक प्रकारचं स्वच्छ आणि स्वस्थ लिखाण हे त्याचं वैशिष्ट्य होतं आणि त्यामुळे नानांची आठवण होणं साहजिकच आहे. आणखी एक माझे सरकारी होते, कष्ट करणारा साधा कार्यकर्ता होता आणि त्याचं नाव बाळ माटे. बाळ माटे हे सुद्धा आमच्या प्रकारचे सरकारी होते. अशा अनेकांच्या म्हणून मी काम या ठिकाणी केलं. गोविंदराव निकम आणि मी देशाच्या लोकसभेमध्ये बरोबर होतो. एका संघटनेमध्ये काम करतो. महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारी बँक एक मोठी बँक आहे आणि त्या बँकेमध्ये अध्यक्षपद कुणाला करावं हा प्रश्न आम्हा लोकांच्या समोर आला. मी राज्याचा प्रमुख होतो आणि हे सांगितलं की काम द्यायचं असेल तर तुम्ही गोविंदरावला त्या ठिकाणी अध्यक्ष करा. गोविंदराव निकमांना त्या ठिकाणी अध्यक्ष करण्याची भूमिका आम्ही लोकांनी त्या काळामध्ये घेतली होती. या अनेकांची साथ
मला स्वतःला मिळाली आणि म्हणजे सगळी जीवाभावाची माणसं, लोकांच्या हिताची जपणूक करण्याची भूमिका घेणारी माणसं. आज त्याचे लोक नाही आहेत, पण त्यांचा आदर्श तुम्हा सगळ्यांच्या समोर आणि आम्हा लोकांच्या समोर आहे. आणि मला आनंद आहे की ते ज्या पद्धतीने काम करत होते त्याच पद्धतीने काम करण्याच्यासाठी आज या ठिकाणी एक नवीन कर्तृत्वान आणि दृष्टी असलेला नेता तयार होतोय की ज्याचं नाव प्रशांत यादव हे या ठिकाणी मी केलं तर त्यामध्ये काही चुकीचं होणार नाही. आणि म्हणून आम्हा लोकांची माझा हा प्रयत्न असतो की नवीन नवीन लोक तयार करायचे, त्यांना संधी द्यायची, त्यांच्यामार्फत महाराष्ट्राचा चेहरा बदलेल कसा याची काळजी घ्यायची. अनेक लोक साथ देतात, काही लोक निघून जातात, त्याची काही चिंता करायची नसते. आता येताना मी इथं भूगोल वाचला, माझ्यामध्येचा होता आणि माझ्या नावाने होता. त्याच्यात होतं लिहिलं माझा फोटो आणि मला दाखवलं आणि मी येतोय असं लिहिलं होतं. 2 दिवसापूर्वी तिथं सभा झाली आणि सभेमध्ये एकाने सांगितलं तर येतोय अजून. माझी त्याला विनंती आहे की मी येतोय म्हणजे आलो आणि आता इथून रायगडला जाणार आहे. त्यामुळे मी रोह्याला येतोय तर आणखीन कुठे येतोय याचा पत्ता लवकरच कळेल. त्याला काय फारसा वेळ लागणार नाही हे या ठिकाणी मला सांगायची गरज आहे. आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्या सत्तेचा वापर योग्य पद्धतीने केला जात नाही. ते राज्य पातळी असो, केंद्र पातळी असो. ज्याचा उल्लेख आता बाळासाहेब सावंतांनी केला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये छत्रपतींचा पुतळा उभा केला आणि तो फाडला. आम्ही चौकशी केली. सरकारच्या वतीनं आम्हाला सांगण्यात आलं, मी नेव्हीला विचारलं. नेव्ही एकेकाळी देशाचा संरक्षण मंत्री म्हणून मी काम केलं आणि त्यामुळे नेव्हीसुद्धा माझ्या हाताखाली एकेकाळी होती. त्याच्या वरिष्ठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला मी विचारलं हे कशामुळे झालं. ते त्यांनी राज्य सरकारला विचारलं आणि राज्य सरकारने सांगितलं की वारा जास्त आला आणि वाऱ्यामुळे पुतळा पाहिजे. तुम्ही शिवाजी पार्कला गेला असेल, शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे. तुम्ही इंडिया गेटला गेला असेल, गेटवे ऑफ इंडियाच्या समोर शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि हे पुतळे 80 वर्षाच्या पूर्वी उभे. समुद्राच्या जवळ आहे, भरपूर वारा आहे, त्या पुतळ्याला कधी धक्का बसला नाही आणि सिंधुदुर्गाचा पुतळा पडतो आणि वाऱ्यामुळे काय ठरले हे स्वच्छ. त्याच्यामध्ये कसं आहे की पुतळ्याच्या उभारणीसाठी सुद्धा भ्रष्टाचार या ठिकाणी आहे. महाराजांचा पुतळा आणि तिथेसुद्धा पैसे खायला तुम्ही शोधत नाही. कसे लोक आहेत. महाराज आपल्या सैन्याला, आपल्या अधिकाऱ्यांना आदेश द्यायचे. त्यांनी आदेश दिला की तुम्ही खेड्यापाड्यात जात असाल ते शेतकऱ्याच्या शेताच्या पिकाच्या देणार त्याच्या देशाला सुद्धा हाताळू नका, त्याचं रक्षण करा. अशा सगळ्या जातीच्या लोकांना घेऊन जा. या सगळ्यांच्या हिताची जपणूक ही तुमची माझी जबाबदारी आहे आणि हे खरं रयतेचं राज्य. हा आदेश, हा सल्ला, ही भूमिका घेणारे शिवछत्रपती आणि आज त्यांचा पुतळा उजाळत असतो, उद्ध्वस्त होतो आणि एक प्रकारचं चित्र समोर देशामध्ये वाईट होतं. याचा अर्थ भ्रष्टाचार कुठल्या लेवलला पोचला. मी काल सातारला आलो आणि सातारला हेलिकॉप्टरने आलं आणि नंतर मला कराडला जाऊन इथे यायचं होतं. माझी एक सवय, वेळ असता
तर मी शक्यतो गाडीने प्रवास करतो. का तर आजूबाजूचं पीक बघतायचं, रस्त्याचे लोक भेटतात, काही निवेदनं देतात, त्या निवेदनामध्ये त्यांचे काही प्रश्न असतात, लोकांशी बोलता येतं, एकंदर विकास कसा झाला बघता येतं, रस्ते कसे आहेत हे बघता येतं. आणि म्हणून मी ठरवलं की हेलिकॉप्टर माझ्याकडे होतं, पण मी सातारा हेलिकॉप्टर सोडलं आणि सांगितलं त्यांना की आज दुपारी चिपळूणला या. मला हेलिकॉप्टरच्या पायलटने सांगितलं तुम्ही चिपळूणला जाणार. म्हणलं हो. म्हणजे मग हेलिकॉप्टर नाही घेऊन जा. म्हणजे मला गाडीने जायचं. त्यालाही आश्चर्य वाटलं. मी गाडीने आलो आणि मी कराचे चिपळूण प्रवास केला. त्याचा शेवटचा जर भाग सोडला तर महाराष्ट्रामध्ये इतके खराब रस्ते कुठेही नाही आहेत. आज चिपळूणवरनं कुणी कराडला जात असेल, एखादं पेशंट कराडच्या हॉस्पिटलला न्यायचं असेल तर माझी खात्री आहे की या रस्त्याने गेल्याच्या नंतर तो पेशंट निम्मा या रस्त्यावर गेल्याच्या राहणार नाही. याचा अर्थ थोडी चौकशी केली. तिथं लोकांना विचारलं, काही अधिकाऱ्यांना विचारलं की हे रस्ते इतके खराब कसे. त्यांनी सांगितलं साहेब हे रस्ते 3दा दुरुस्त झाले आणि 3दा दुरुस्त झाल्याच्या नंतर आज असे. याचा अर्थ स्वच्छ आहे की सरकारने धोरणं आखली, पैसे पुरवले, पण ते पैसे ते योग्य कामाच्यासाठी पोचले. मला माहिती नाही 4 दिवसाच्या पूर्वी पुण्यामध्ये एक अपघात झाला. तुम्ही कदाचित बघितलं असेल. अपघात कसा झाला? पुणे महानगरपालिकेचा एक ट्रक पुण्याच्या रस्त्याने जात होता आणि जात असताना तो एका खड्ड्यात पडला. अख्खा ट्रक खड्ड्यात पडला आणि तो रस्ता अलीकडेच राज्य सरकारच्या धोरणात त्यांनी नवीन केलेला. रस्त्याने जाणारा ट्रक त्या रस्त्यात खड्ड्यात तयार होतो आणि त्या खड्ड्यात पडतो. याचा अर्थ काय? याचा अर्थ स्वच्छ आहे की या लोकांना कुठं आणि किती भ्रष्टाचार करावा याच्या मर्यादा राहिलेली नाही आणि याची किंमत शेवटी तुमच्यासारख्या नागरिकांना द्यावी लागते. माझ्यासारखी व्यक्ती गाडी प्रवास करतो म्हणून माझ्यासारख्याला हे कळतं. इथून पुढं मुंबईला गेल्याच्या नंतर राज्याचे मुख्यमंत्री असोत, त्यांचे अधिकारी असोत, त्यांच्या नजरेवर ही गोष्ट आणल्याशिवाय राहणार नाही. आज हे तुमचे रस्ते खराब झालेले याला काही अर्थ नाही. त्याच्या दुरुस्तीच्या उद्देशाने निकाल हा घ्यावा लागला. अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. सत्ता येते आणि जाते. सत्ता ज्याला मिळते त्यांनी संयम ठेवायचा असतो. सत्ता असेल तर जमिनीवर पाय ठेवायचे असतात आणि सत्ता नसेल तर चिंता करायची नसते. काम करत राहायचं. या जिल्ह्यात काय झालं माहिती आहे? हा जो जुना जिल्हा आहे या जुन्या जिल्ह्यामध्ये एक मुख्यमंत्री होते. ते मुख्यमंत्री सिंधुदुर्गाचे होते आणि अलीकडे मी बघतो की मुख्यमंत्री मी मुख्यमंत्री होतो. माझ्या घरात एक मुलगी आहे. आज देशाच्या पार्लमेंटमध्ये चांगलं काम करणारी व्यक्ती म्हणून तिचा लौकिक आहे. विनम्रपणा हा तिचं वैशिष्ट्य आहे. पण मी अलीकडे बघतो सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक मुख्यमंत्री केला. माझ्याबरोबरही त्यांनी काम केलं. त्यांच्याबद्दलची मला काही म्हणायचं नाही. पण त्यांचे चिरंजीव ज्या पद्धतीनं बोलतात हल्ली, ज्या पद्धतीने टीका टिप्पणी करतात, मी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कुठल्या मुख्यमंत्र्यांची पुढची पिढी या प्रकारची झालेली पाहिली नाही. आज त्या लोकांची भाषा ही कशा प्रकारची भाषा आहे? समाजामध्ये सगळ्या जातीचे धर्माचे लोक असतात. भारत हे राष्ट्र
सगळ्या जातीचे भाषाच्या धर्माच्या लोकांचे आहे. इथं हिंदू आहेत, इथं मुस्लिम आहेत, इथं शीख आहेत, इथं ख्रिश्चन आहेत आणि तुमच्या राज्याच्या एका केंद्रीय मंत्र्याची मुलं मुस्लिम समाजाच्या संबंधी या पद्धतीची जाहीर भाषणे पुन्हा पुन्हा करतात आणि त्याला अंमल घालायचं काम तुम्ही केलं जात नाही. या उलट टेलिव्हिजनवर त्यांनी बोलावं याची काळजी घेतली जाते. याचा अर्थ सत्य आहे की सत्ता ही डोक्यामध्ये गेलेली आहे आणि ज्यावेळेस सत्ता डोक्यात जाते लोक कधीच एक होतात आणि त्यांना त्यांची सत्ताची जागा ही दाखवण्याचं राहणार नाही. आज ही स्थिती या ठिकाणी त्यांना दोष द्यावा का नाही मला कळत नाही. आणि त्याचं कारण 8 दिवसाच्या पूर्वी देशाचे प्रधानमंत्री काश्मीरला गेले, आणखी त्या ठिकाणी प्रचाराला गेले. त्यांचा अधिकार आहे, मत मागायचा त्यांचा अधिकार आहे, त्यांची भूमिका मांडायचा अधिकार आहे. प्रधानमंत्री ही एक संस्था आहे, इन्स्टिट्यूशन आहे आणि तिचा सन्मान ठेवणं ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ती काळजी आम्ही लोक घेत असतो. पण प्रधानमंत्र्यांनी सुद्धा सामान्य लोकांची अन्य घटकांची प्रतिष्ठा ठेवली पाहिजे. प्रधानमंत्री गेले त्या ठिकाणी काश्मीरमध्ये एक विशिष्ट स्थिती आहे. काश्मीरच्या सीमेवर पाकिस्तानची सीमा आहे आणि त्यामुळे आपल्या नेहमीच त्या भागामध्ये खबरदारी घ्यावी लागते. लोकांना एकत्र ठेवावं लागतं. प्रधानमंत्री त्या ठिकाणी गेले, निवडणूक होत्या, तिथं काँग्रेस पक्ष आणि फारुख अब्दुल्ला यांचा पक्ष दोन्ही एकत्र निवडणूक लढत होत आहेत. एकत्र निवडणूक लढवायला गेली त्या ठिकाणी प्रधानमंत्र्यांनी जाऊन विकासाचं काम मानलं असतं तुम्ही समजू शकता असतं. एखादं धोरण चुकीचं असतं तर त्यासाठी टीका केली तरी मान्य केलं असतं. प्रधानमंत्री गेले आणि सांगितलं की काँग्रेस पक्ष हा नक्षलवाद्यांचा पक्ष आहे, काँग्रेस पक्ष हा गुंडांचा पक्ष आहे, काँग्रेस पक्ष हा भ्रष्टाचारांचा पक्ष आहे. मोदी साहेबांना विनंती करणार आहे, उद्या पार्लमेंटला जाईल त्या विचार करणार आहे की या देशाच्या स्वातंत्र्यासाठी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने प्रचंड त्याग केला. त्या त्याग करणाऱ्यांच्या मालिकेमध्ये नेहरू परिवाराला विसरू शकत नाही. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर जवाहरलाल नेहरूंनी नवीन हिंदुस्थान उभं करण्याच्यासाठी जे योगदान दिलं हा या देशाच्या इतिहासाचा भाग आहे. जवाहरलाल नेहरू गेल्याच्या नंतर इंदिरा गांधीने दुनियामध्ये या देशाची प्रतिष्ठा जी वाढवली ती आम्ही कधी विसरू शकत नाही. एका महिलेनं दुनियेमध्ये या देशाची इज्जत वाढवली. मला आठवतं आहे मी एक दिवशी रशियामध्ये गेलो होतो आणि रशियामध्ये गेल्याच्या नंतर तिच्या एका अधिकाऱ्यांनी मला एक गोष्ट सांगितली इंदिरा गांधींच्याबद्दल. काय गोष्ट होती? इंदिरा गांधी प्रधानमंत्री होते, त्या गेल्या रशियाला. रशिया आपला मित्र पक्ष. पद्धत अशी असते की एका देशाचा प्रधानमंत्री दुसऱ्या देशात जेव्हा जातो तेव्हा त्याच्या स्वागताला त्या देशाचा प्रधानमंत्री येतो. म्हणजे इंदिरा गांधी उतरल्या मॉस्कोच्या विमानतळावर, त्यांना घ्यायला एक उपमंत्री आला. मंत्रीसुद्धा नाही, कॅबिनेट मंत्री नाही, प्रधानमंत्री नाहीच नाही. तिथं प्रधानमंत्र्यांच्यासाठी उतरायची जागा आहे, त्याला क्रेमलिन म्हणतात. तो वाडा मोठा राजवाडा आहे. इंदिरा गांधींची व्यवस्था क्रेमलिनला केली होती. इंदिरा गांधी उतरल्या विमानात, त्यांचं स्वागत करायला कोणी नव्हतं. भारताचे राजदूत त्या ठिकाणी होते. त्यांनी सांगितलं इंदिरा गांधींनी माझी व्यवस्था कुठे आहे? त्यांनी सांगितलं क्रेमलिनमध्ये रशियाच्या सरकारने केली. इंदिरा गांधींनी सांगितलं
तुमचं घर कुठं आहे? ते त्याच्या जवळ आहे. त्यांनी सांगितलं की किल्लीला जायचं नाही, भारताचा राजदूत जिथं जातो तिथं जायचं आणि गाडी तिथं घ्या. प्राईम मिनिस्टरच्या आपल्या गाडी भारताच्या राजदूताच्या घरी गेली आणि त्या ठिकाणी इंदिराजी तयार झाल्या. तिथं राजदूताच्या घराच्या जवळ भारताचे अन्य अधिकारी असतात, त्यांच्या मुलांना इंदिरा गांधींनी बोलवलं आणि त्या ठिकाणी मुलांच्यावर खेळत बसल्या. तिकडं रशियाचे प्राईम मिनिस्टर वाट बघत होते आणि ह्या मुलांची खेळत होते. शेवटी रशियाच्या प्राईम मिनिस्टरनी त्यांचे डेप्युटी प्राईम मिनिस्टर यांना भारताच्या राजदूताच्या घरी पाठवलं आणि इंदिरा गांधींची माफी मागितली की तुमचं स्वागत आम्ही राज्य शिष्टाचाराप्रमाणे केलं नाही. इंदिरा गांधींनी असं त्यांच्या प्रधानमंत्र्यांना सांगितलं, प्रश्न इंदिरा गांधींचा नाही, मी 80 कोटी भारतीयांचा प्रतिनिधी म्हणून इथं आलेले आहे. त्यांचा जर अपमान असेल तर मला कशाची किंमत नाही, सगळं मी सोडायला तयार आहे. पण हिंदुस्थानच्या 80 कोटी लोकांची इज्जत ही माझ्या दृष्टीनं जास्त महत्त्वाची आहे. ही भूमिका इंदिरा गांधींनी केली. त्या इंदिरा गांधींची हत्या झाली आणि आज देशाचे प्रधानमंत्री म्हणतात की या कुटुंबांनी देशाला लुटलं. काय वाचलं पाहिजे बोललं. राजीव गांधी देशासाठी सगळं दिलं, त्यांची हत्या त्या ठिकाणी झाली आणि हे झालं असताना सुद्धा त्या गेल्याच्या नंतर त्यांच्या पत्नी सोनिया गांधी की ज्यांच्या विरुद्ध आम्ही लोकांनी काही राजकीय भूमिका घेतली होती पण या देशाचा हिताचा भ्रष्ट आला, त्या सोनिया गांधींनी परदेशात परत जायचा विचार कधी केला नाही. त्यांनी विचार केला की या देशाची बांधिलकी ठेवायचा आणि त्यांची पुढची पिढी आजही या देशाचा भल्याचा विचार करतात, एवढा त्याग करणारी, देशाच्या संबंधी आस्था दाखवणारी ही पिढी असताना प्रधानमंत्री म्हणतात हे भ्रष्टाचाराची चोरी आहे, हे भ्रष्टाचाराचं घर आहे, भ्रष्टाचाराच्या 3 पिढ्या आहेत. माझ्या सरकारला आश्चर्य वाटतं की देशाचा प्रधानमंत्री कसं या पद्धतीनं बोलू शकतात. आणि त्यामुळे साहजिकच आहे ज्यांच्या हातात सत्ता आहे त्या सत्तेचा गैरवापर केला जातो. त्या सत्तेचा गैरवापर करून तुमच्या मूलभूत प्रश्नाची सोडवणूक करण्याची जी जबाबदारी आहे त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. आणि त्यासाठी आज या देशामध्ये परिवर्तनाची गरज आहे. आणखी परिवर्तनाची गरज काही प्रमाणात तुम्ही लोकांनी भागवली. तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री देशात जात होते 400 पार, 400च्या खाली नाही या प्रकारच्या जागांचा हिशोब बांधत होते. ते 400 पार ही भाषा बोलणारे मुख्य प्रधानमंत्री त्याला भारताच्या जनतेनं 240 जागा दिली. आज चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार या 2 मुख्यमंत्र्यांची मदत झाली नसती तर दिल्लीचं मोदीचं सरकार हे तयार झालं नसतं. पण तरी अजूनही याचं काही शिकलं पाहिजे त्या प्रकारची भूमिका घेतली जात नाही आणि त्या प्रकारची भावना टाकली गेली होती. आणि म्हणून आपल्याला आज एक वेगळ्या निवडणुकीला जावं लागेल. आता देशाची निवडणूक झाली. देशाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने तुम्ही लोकांनी चांगली साथ आम्हाला लोकांना दिली. मागच्या 5 वर्षाच्या पूर्वीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा 1 खासदार निवडून आला, माझ्या पक्षाचे 4 खासदार निवडून आले. यावेळेला आम्ही ठरवलं एकत्र जायचं. एकत्र गेलो, जनतेसोबत भूमिका मांडली आणि जनतेने 48पैकी 31 खासदार आमचे निवडून दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने फक्त 10 जागा लढवल्या. त्या 10च्या 8 जागा निवडून आल्या आणि लोकांनी संधी दिली. याचा अर्थ
लोकांना आमची भूमिका पचलेली आहे आणि म्हणून मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जातोय आणि सांगतोय की तुम्ही देश पातळीवर योग्य निकाल घेतला. आता महाराष्ट्र नीट करायचं असेल, प्रगतीच्या रस्त्यावर यायचं असेल, रस्ते आणि बाकीच्या गोष्टी सुधारायच्या असतील तर महाविकास आघाडी की जी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष आणि अन्य छोटे डावे पक्ष आम्ही सगळेजण एकत्रित जाऊन तुम्हाला शब्द देतो की तुमच्या ताकदीच्या जोरावर देशाचं महत्त्वाचं राज्य म्हणून महाराष्ट्र केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. साधी गोष्ट आहे. माझ्याकडे राज्याची सूत्र होती, कोकणासाठी काही करावं अशी चर्चा होत होती. एक निकाल मी घेतला, रोजगार हमीवर फळबाग. त्याचा परिणाम काय दिसतो? मी अनेकदा हेलिकॉप्टरने जात असतो इथून गोव्याला किंवा या भागात, आणि ज्यावेळेस माझं हेलिकॉप्टर कोकणात जातं आणि नजर खाली जाते, सगळे डोंगर काजूची झाडं आहे, आंबाच्या ठिकाणी आहे, हिरवगार चित्र बदललेलं आहे. हे बदलू शकलं त्याचं कारण रोजगार हमीवर फलवण्याची योजना ही त्या ठिकाणी राबवली. आज कोकणाचा चेहरा बदलायचा असेल तर फलवणी असो, मत्स्य व्यवसाय असो, प्रक्रिया करणारी कारखानदारी असो आणि त्याबरोबर अन्य छोटे मोठे उद्योग या संबंधीचा आधार असेल, याच्यात अधिक लक्ष द्यायची गरज आहे. आणि त्यामुळं माझी खात्री आहे की कोकणाचा चेहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. इथला माणूस हा कष्ट करणार आहे, तो दाखवत नाही, पण कष्टाच्या बाबतीत कधी तो भागात घेत नाही. आणि कष्ट करणारा माणूस जो आहे त्याला घामाची किंमत दिली तर तो आणखीन कष्ट करेल आणि महाराष्ट्राला मोठं करेल. आणि त्यासाठी हे कार्यक्रम घेण्याच्या उद्देशी आज आणखीन आवश्यकता आहे. आणखीन एक क्षेत्र आहे आणि ते म्हणजे पर्यटन. त्या पर्यटनामध्ये उत्तम सुविधा या ठिकाणी दिली तर या ठिकाणी आणखीन विकास हा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी आजचे राज्यकर्ते बदलले पाहिजे आणि हेच काम उद्याच्याला आपल्याला करायचं आहे. मला आनंद आहे की प्रशांत यादवांच्या सारखा एक तरुण कार्यकर्ता इथं काहीतरी बदल करतो. 40,000 50,000 लिटर दूध चिखलं आजूबाजूला होतं, त्याच्यावर प्रक्रिया करणारी बसीसीसाठी कंपनी उभी होते. त्या कंपनीत तयार झालेला माल हा ठिकठिकाणी जातो आणि लोक आज कटाक्षाने या मालाच्याबद्दलचं एक चांगली भूमिका मांडतात. कोल्हापूरला तुम्ही गेला, गोकुळसारखी योजना आहे, त्या खेड्यापाड्यातल्या लोकांचे संसार सुधारले. तुम्ही त्या ठिकाणी वारणा नगरला गेला तर वारणासारखी योजना आज त्या ठिकाणी झाली, तिचं अर्थकारण बदलले. आज तसंच रत्नागिरी जिल्ह्याचं अर्थकारण बदलायला प्रशांत जाधव जे काही कष्ट करत आहेत त्या कष्टाच्या पाठीशी तुमची माझी सगळ्यांची शक्ती ही उभी केली पाहिजे. हे काम विस्तारित झालं पाहिजे आणि आपल्या भागाचा चेहरा हा बदल कसा, हाताला काम कसं मिळेल हे बघितलं पाहिजे. आणि ते करण्यासाठी आम्हाला लोकांची पूर्ण ताकद त्यांच्या आणि तुमच्या मागे राहील हा शब्द जाहीरपणे या ठिकाणी देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचा बुलंद आवाज. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पार्टीच्या जाहीर सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं असणारं लाडकं व्यक्तिमत्व माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सन्मान्य शरदचंद्रजी पवार साहेब यांचे असणारे तेजस्वी विचार आपण सर्वजणांनी अनुभवले आणि ही खऱ्या अर्थानं विजयाची नांदी असणारी, तुतारी दुमदुमणारी असणारी सभा या ठिकाणी आपण अनुभवली. निश्चित स्वरूपात साहेबांचे असणारे विचार आपण घराघरापर्यंत घेऊन जाणार आणि त्या माध्यमातून पुढील प्रशांत पर्वासाठी आपण सर्वजण कटिबद्ध आहोत, यात काही शंका नाही. आदरणीय साहेबांच्या समवेत उपस्थित राहिलेले
सन्माननीय माजी सहकार मंत्री आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब, त्याचबरोबर माजी आमदार आदरणीय रमेशभाई कदम साहेब, ज्येष्ठ पत्रकार सन्मान्य मधुकर भावे साहेब, सन्मान्य बबनजी कनावरे साहेब, त्याचबरोबर आदरणीय राजाभाऊ लिवाई साहेब, सर्व आपले प्रांतिकचे असणारे महाविकास आघाडीचे असणारे जे अध्यक्ष, त्याचबरोबर पदाधिकारी, या सोहळ्याच्या